आपल्याला फेलियरची भीती नाही वाटत, लोक आपल्याला त्याच्यानंतर जे जजमेंट देणार त्याची मोस्टली भीती वाटते. ऐकल्या वी जस्ट हॅव लाईक दिस रिॲक्शन, हे नाही असं हे का होतं? बिकॉज वी बिलीव्ह की वी आर डिफाईन्ड बाय व्हॉट पीपल से. लोक क्या कहेंगे वरतीच आपलं स्वतः डिझाईन झालेलं आहे. ॲब्सोल्युटली. फेलियर हा एक फीडबॅक मेकॅनिझम. जर तुम्ही ह्यावर फोकस केलं मी पडायलाच नाही पाहिजे, तर मग प्रत्येक दगड, प्रत्येक खड्डा बिकम्स लाईक अ बिग प्रॉब्लेम. पण तुम्ही जर पडणार नसाल आणि तुम्ही पडू देणारच नसाल, तर तुम्ही ह्याचा अर्थ फक्त तेवढंच करताय जिथे तुमचा कम्फर्ट झोन आहे. तर पहिली गोष्ट, आपण खूप महत्त्वाचे नाही आहोत. संस्कृतमध्ये आपण एक खूप सुंदर वाक्य आहे, इदम न मम, म्हणजे हे माझं नाही, मग यशही माझं नाही आणि अपयशही माझं नाही. पण आपला प्रॉब्लेम आहे, आपल्याला क्रेडिट पाहिजे जेव्हा गोष्टी चांगल्या होतात आणि क्रिटिसिझम नको जेव्हा गोष्टी वाईट होतात. वन वे नाही चलेगा बॉस, चलेगा तर दोनों चलेगा, नाही तर नाही चलेगा. एव्हरी चॅलेंज मेक्स द गेम मोर एक्साइटिंग. इफ यू आर इंटरेस्टेड इन द गेम, देन प्रत्येक चॅलेंजमध्ये तुम्हाला मजा यायला लागेल. अँड दॅट इज ग्रोथ माइंडसेट. जर माइंडसेट नसेल तर आपण त्याच सिच्युएशनला रेजिस्ट करतो. तुम्ही म्हणालच ना, माझ्यासोबतच का होतंय म्हणजे रेजिस्ट. हे होत आहे, व्हॉट कॅन आय लर्न, व्हॉट कॅन आय चेंज. इट्स अ शिफ्ट इन पर्स्पेक्टिव्ह. लोकांना जेव्हा निगेटिव्ह वाटतं तेव्हा त्याला ते प्लॅस्टिकचं हॅपी कोटिंग करतात, आणि म्हणून लोक बोलताना आपल्याला स्माईल करतोय माणूस, पण कळत नाहीये, फील होत नाहीये त्याच्या स्माईलमध्ये, बिकॉज नाही आहे स्माईल. फेलियर इज अन इमोशन, म्हणून आपण त्याच्यापासून एवढं पळतो. मग त्याच्या काउंटरला जॉय मस्ट बी अनदर इमोशन दॅट विल कीप यू शोईंग अप. कारण इमोशन्स पाहिजेत ना, इमोशन्सशिवाय आपण काहीच नाही करू शकत. वाय गिव्स यू इमोशन्स? हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजेच स्टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आपण आयुष्यात असं बऱ्याच गोष्टी घडत असतात आजूबाजूला, ज्याच्या आपल्याला खाचखळगे लागतात, ठेचा लागतात आणि नंतर जरा उठायला त्रास होतो. सो म्हणजे आपण ज्या ज्या फेल्युअर्सना घाबरतो, ज्या ज्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात, त्यातनं आपल्याला कित्येकदा कशी म्हणाल तसं उठायला त्रास होतो. सो तर फेल्युअर म्हणजे काय, त्याच्यासोबत डील कसं करायचं, काय पद्धतीने त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे, काय ॲस्पेक्टनी आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे किंवा काय ॲस्पेक्टनी त्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी आपण साधारणतः ठीक आहे होऊन जाईल असं करून आपण ते इग्नोर करत राहतो आणि ते कुठेतरी पायलप होत राहतं आणि त्याचा त्रास होतो आपल्याला. सो ह्या सगळ्या गोष्टींवरती गप्पा मारायला आपण एका एक्सपर्टला आज बोलवलेलं आहे. खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अदिती सुराना. शी इज अ बिहेवियरल एक्सपर्ट आणि पॉडकास्टर आहे, ती हाय परफॉर्मन्स कोच आहे. तर मला खूप भारी वाटतं का पॉडकास्टरसोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. पॉडकास्टर पे पॉडकास्ट. खूप खूप स्वागत आहे तुझं आज आमच्या शोमध्ये. येस. आणि आपले प्रायोजक PNG अँड सन्स यांच्याकडे छोटीशी भेट असतो. आणि आणखीन एक ओळख म्हणजे ती आमच्या मैत्रिणीची बहीण आहे. मारेल मला नाही. थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग मी हिअर. मी किती दिवसापासून आपलं कॉर्डिनेशन चालू होतं, फायनली हे झालंय. व्हेरी एक्सायटेड. येस. एक तर ना आपल्याकडे मराठीमध्ये ते म्हणच आहे ना, ती अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आणि फेल्युअर, अपयश म्हटलं की असं काहीतरी एक मोठा दगड वाटतो आणि ती डिझायर्ड पोझिशनच नाही आहे ना. मग ती जागाच नाही आहे जिथे कुणाला पोचायचं होतं, पण तुम्ही उडी नाही मारू शकलाय म्हणून तिथे पडलाय आणि मग ते अवॉइड करता येत नाही आणि मग ते तिथून कुठे जायचं हे कळत नाही. ज्यावेळेस फेलियर्स म्हणतो, अपयश म्हणतो, ते इतका मोठा डोंगर वाटतो ना की मग त्याच्यासोबत डील कसं करायचं. आणि मग अरे बापरे आता आपण हारलो. मग त्यात असं ते सगळे जे नेगेटिव्ह इमोशन्स आहेत ना, मग ते सगळे एक एक करून यायला लागतात आणि असं मग तिथून उठायलाच खूप अवघड वाटायला लागतं. पण जसं फेल्युअर इम्पॉर्टंट आहे काय वॉटेवर त्या जर्नीमध्ये, तसाच त्याचा तितका मोठा बाऊ पण झालेला आहे. आणि प्रत्येकासाठी ते फेल्युअर वेगळंही असू शकतं. तर ज्यावेळेस इतका सब्जेक्टिव्ह विषय आहे त्यावेळेस फेल्युअर डिफाईन कसं करायचं, म्हणजे कशाला फेल्युअर म्हणायचंच ना हेच कळत नाही. तर हाऊ डू यू डिफाईन फेल्युअर? कुठल्याही एका लेवलला आपल्याला जेव्हा जायचं असतं आणि आपण तिकडे पोहोचू शकत नाही, तेव्हा आपण त्या पूर्ण प्रोसेसला एक तर पर्सनली घेतो किंवा ऑब्जेक्टिव्हली घेतो. ओके, दोनच ऑप्शन्स आहेत. जर आपण पर्सनली घेतलं तर ते फेल्युअर कुठल्याही छोट्या गोष्टीमध्ये वाटू शकतं. म्हणजे जी लोक खूप परफेक्शनिस्ट असतात त्यांचं जर थोडंसं काय एक असा आपल्या डाळीचा डाग लागला तर सडनली ते असं ओ माय गॉड असं होऊ शकतं आणि दे मे फील एक्स्ट्रीमली एम्बॅरेस्ड. आणि एक दुसरी सिच्युएशन असते की एखाद्या बिझनेसमध्ये फेल होऊन, पैसे हरवून एखादा उद्योजक असेल तो येईल परत आणि म्हणजे आय वॉन्ट ट्राय अगेन, त्याला कदाचित ते नाही वाटणार. सो फेल्युअर इज युअर पर्सनल एक्सपिरियन्स ऑफ फीलिंग दॅट यू हॅवंट मेट वॉट यू डिसाइडेड.
मग ते सोडून, म्हणजे मला जे वाटतं ते सोडून फेल्युअरची ॲक्च्युअल डेफिनेशन नाही आहे. ओके, मला यात मग असं एक वाटतं की मग देन हाऊ डू यू डिफरन्शिएट बिटवीन अ मिस्टेक अँड अ फेलियर? कारण मग हे जे आता डिस्क्रिप्शन दिलं मग ते चुकीच्या बाबतीत पण जाऊ शकतं, म्हणजे मिस्टेक किंवा ज्याला आपण चूक म्हणू, तर काहीतरी एक डिझायर्ड पोझिशनपर्यंत नाही पोचायचं आहे, म्हणजे पोचायचं आहे आणि तिथे नाही पोचलोय, तर मग ती चूकही असू शकते ना. तर चूक आणि फेलियर यात कसं हे डिफरन्शिएट? सांगते, चुका जेव्हा होतात आपल्याकडनं तेव्हा आपण म्हणतो, समजा आपण एखादी रेसिपी बनवतोय आणि आपल्याकडनं चूक झाली, आपण म्हणतो अरे मीठ पुढच्या वेळी थोडं कमी घालायला पाहिजे, ही चूक आपण ॲक्सेप्ट करतो. पण हेच जर आपण कुठल्या इम्पॉर्टंट व्यक्तीला वाढलं जेवण आणि त्याच्यासमोर आपल्याला वाटलं अरे असं नाही व्हायला पाहिजे होतं, आय फेल्ड इन इम्प्रेसिंग समबडी, हे अपयश मानलं जातं. तर आपला इमोशनल एक्सपिरियन्स जो आहे त्याने ह्यातला फरक आहे. कारण चूक तेवढीच आहे की ती, समजा एखादी छोटीशी चूक कॅन लीड टू अन ॲक्सिडेंट. मग सडनली तो माणूस म्हणाल की आता मी कधी ड्राईव्हच नाही करणार कारण आय फेल्ड, आय एम अ हॉरिबल ड्रायव्हर. पण त्याचा अर्थ हा आहे की त्या मोमेंटमध्ये ती चूक झाली, क्षणाची होती. अशा 1000 झाल्या होत्या, त्या कधी पकडल्या गेल्या नाही किंवा त्याने काही झालं नाही. सो आय ऑलवेज फील देर इज नो सक्सेस ऑफ फेलियर, देर आर डिसिजन्स अँड देर आर कॉन्सिक्वेन्सेस. सो डिपेंडिंग ऑन द कॉन्सिक्वेन्सेस दॅट वी हॅव, आपल्याला वाटतं हे किती मोठं फेल्युअर आहे किंवा नाही आहे. जर कॉन्सिक्वेन्स नसेल तर आपण हा चूक झाली ना, मी इम्प्रूव्ह करेन. जेव्हा कॉन्सिक्वेन्स जास्त असेल तेव्हा लोक या गोष्टीला खूप महत्त्व द्यायला लागतं. फॉर एक्झाम्पल एनी स्पोर्ट, क्रिकेटपासून म्हणजे एवढा पैसा, एवढं सगळं होतं, पण हा लिटरली लहान मुलांचा खेळ आहे. आणि या खेळामध्ये लहान मुलांना मज्जा येते. त्याचे स्टेक्स किंवा त्याचे कॉन्सिक्वेन्सेस जेवढे वाढत जातात तेवढं मग त्याचं परफेक्ट ट्रेनिंग, मग परफेक्ट हे आणि असं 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 ह्याच्या पुढे शास्त्र आणि मग सायन्स आणि मग हाय परफॉर्मन्स हे सगळं लागतं. जेवढं ते वाढतं, जेवढे स्टेक्स वाढतात तेवढं त्याच्यामध्ये असलेली मजा मोस्टली कमी होते आणि मग आपण त्यातले फेल्युअर अवॉइड करायला आपण पाहिजेत असं आपल्या डोक्यात आपण बंधन घालतो. ते बंधन mostly creates the pressure and the stress and the anxiety and mostly all the other emotional and mental challenges. तर तू म्हणाल्यास मला लक्षात येतं की बऱ्याचदा आपण छोट्या छोट्या गोष्टींचं ह्यातल्या कॉन्सिक्वेन्सबद्दल मला असं वाटतं की त्यात 2 विभागण्या होतात माझ्यासाठी पर्सनली, की काही कॉन्सिक्वेन्स असतात जे घडतात आणि काही कॉन्सिक्वेन्स घडत नाहीत, ते माझ्या मनात असतात. म्हणजे समजा मी बोलताना, आता फॉर एक्झाम्पल मी इंट्रो देतो आणि मी फंबल झालो, तर त्याच्यावरती ठीक आहे इंट्रो मी परत घेतला झालं, पण ते माझ्या डोक्यात राहिलं की मी फेल झालो आहे, बोलायला फापललो मी, आता मला ह्याच्यापुढे कामच नाही मिळणार, आता माझं संपलं, माझं करिअर बरबाद. हे सगळे कॉन्सिक्वेन्सेस मी माझ्या डोक्यात जर घ्यायला लागलो तर मला ते फेल्युअर दगडासारखं, म्हणजे तो पहाड होऊन जातो माझ्यासमोर. अदरवाईज तो ठीक आहे चला झालं, तो छोटा दगड आहे बाजूला केला, पुढे गेलो. तर माझ्या कामाचा भाग आहे ना, मी बिहेवियर अॅनालिस्ट आहे, म्हणजे मी व्यक्तिमत्वाचा अभ्यास करते आणि मी हाय परफॉर्मन्स कोच आहे. म्हणजे लीडर्स किंवा ॲथलीट्स किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जे एकदम आपल्या कामाला नेक्स्ट लेवलला घेऊन जाण्यासाठी मनाचा बदलाव करणारी जी लोक आहेत किंवा ज्यांना ह्याच्यावर विश्वास आहे, अशा लोकांसोबत मी कोचिंग करते. तर मी ह्याच्यामध्ये खूप क्लिअरली हे पाहिलं की 2 प्रकारचे माइंडसेट असतात. तू जे म्हणालास ना आता, की एक ग्रोथ माइंडसेट असतो आणि एक फिक्स माइंडसेट असतो. जेव्हा ग्रोथ माइंडसेट असतो तेव्हा हे वर्क जे आहे ते एका रिसर्चर कॅरल ड्वेक नावाच्या बाईंनी 20 वर्ष रिसर्च केला आणि त्यांना असं जाणवलं की लहान मुलांना जेव्हा एक्झाम दिल्या जातात तेव्हा ते फेल होतात. त्याच्यानंतर जेव्हा पुन्हा एक्झाम द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी ऑब्झर्व केलं की काही मुलं खूप घाबरतात. तसं तू म्हणाला की मला जमणारच नाही, कशाला उगीच राहू देणार, नकोच. आणि काही मुलं आहेत जी खूप एक्साइट होते, अरे त्याच्यात मी फेल झालो ना तर मला पुन्हा एक्झाम द्यायची. अँड ॲज अ रिसर्चर शी कुडंट बिलीव्ह की काय एक्साइटमेंट कशी असेल, तुम्ही जर फेल झालात तर एक्साइटमेंट कशी असेल. आणि त्यांनी जेव्हा अभ्यास केला तेव्हा त्यांना जाणवलं की काही लोकांना हा जो इंटरनल डायलॉग आहे त्याचं कारण समाज असेल, पालक असतील, शाळा असेल, आपण असू, काही असू शकतं, पण वॉट एव्हर रिझन्सनी आपण त्या मोमेंटला येतो जेव्हा आपला माइंडसेट फिक्स्ड होतो आणि ती छोटीशी मिस्टेक आपण मिस्टेक म्हणून नाही बघत, चूक म्हणून नाही बघत, आपण त्याला पर्सनली घेतो. माझ्या कामात चूक झाली किंवा मी चुकीचा आहे यात फरक आहे. द व्हेरी मोमेंट यू आयडेंटिफाय विथ द मिस्टेक देन इट बिकम्स यू हू इज हॉरिबल अँड यू मेड अ मिस्टेक. आणि हे फक्त रिफ्रेझिंग नाही आहे, हे ॲक्च्युली डिफरंट पर्स्पेक्टिव्ह आहे. लोक म्हणतात अरे मी फक्त शब्द बदलले तर बदलेन का? नाही, तेवढं इझी नाही आहे. पण शब्दांच्या मागची जी भूमिका आहे किंवा भावना आहे की चूक मी कशी करू शकतो, म्हणजे आय एम नॉट गुड इनफ अँड दॅट्स वाय द मिस्टेक हॅपन. आणि आय एम नॉट गुड इनफ
ह्या एका छोट्या फिलिंगचा सगळ्या करिअरमध्ये सगळ्यांवर परिणाम होतो. म्हणजे तो एखादा कुठला सुपरस्टार असेल, त्याची एक फिल्म फ्लॉप झाल्यावर तो म्हणतो आय एम नॉट गुड इनफ, पीपल डोंट लाईक मी एनीमोर. किंवा एखाद्या परीक्षेत फेल झालेला छोटासा मुलगा, सेम फिलिंग तर सेमच आहे. आणि तेच जर शिफ्ट झालं आणि म्हणाले आय एम नॉट अ फेलियर बट आय फेल्ड ॲट दिस, माझ्याकडनं या गोष्टीत चूक झाली, मग आपण ते मीठ जास्त झालं ना, पुढच्या वेळी कमी करूया, एवढ्या सहजतेने त्याच्याकडे बघू शकतो. आणि आता आपण ज्यावेळेस सोसायटी आणि बाकी सगळ्या गोष्टीबद्दल बोलतो ना, म्हणजे फेलियर एकतर इतका अंगावर येणारा शब्द वाटतो, अपयश असा अंगावर येणारा शब्द वाटतो की ते आलं की काय करायचं ना, आणि काय पॅरामीटर्सवर त्या गोष्टीला जजही करायचं. म्हणजे काय, समजा एखादी आई आहे आणि ती तिच्या मुलाला शाळेत पाळणाघरात सोडून जाते, आणि ज्यावेळेस एखादा मुलगा परत येतो आणि काय वेगवेगळ्या लोकांसोबत एखादी शिवी समजा ऐकून येतो आणि तो समोर तिच्यासमोर हे करतो, त्यावेळेस तिला असं वाटतं की अरे बापरे, की मी माझ्या करिअरला प्रायोरिटाईज करते, मुलाला पाळणाघरात ठेवते, आणि आता मुलगा काहीतरी हे शिकलाय म्हणजे मी फेल्ड मदर आहे, मी अपयशी ठरले आई म्हणून. पासून मग ते काही की माझ्या मित्राला मी खूप दिवस फोन नाही करू शकलोय, आता आमचं नातं दुरावलंय, आणि मग अरे यार तो मित्र एक लांब गेला, आणि मग मी आय फेल्ड इन मेंटेनिंग दॅट रिलेशनशिप. तर ह्यात बाहेरच्या लोकांचा प्रभावच ना खूप जास्त दिसतो. म्हणजे हां, तर तो इन्फ्लुएन्स बाजूला सोडून त्या गोष्टीला ऑब्जेक्टिव्हली कसं डील करायचं त्यासोबत, म्हणजे त्याची डेप्थ कशी मोजायची. त्याच्या आधी बाहेरच्या गोष्टींचा प्रभाव आहेच, ओके, पण सगळ्या बाहेरच्या गोष्टींना आपल्या व्यक्तिमत्वात किंवा आपल्या इंटरनल वर्ल्डमध्ये आणण्याआधी आपल्याकडे एक प्रोसेसिंग सिस्टम असते. आणि बऱ्याचदा आपण ही प्रोसेसिंग सिस्टम नाहीच आहे असं वागतो, की तो बोलला म्हणजे मला लागलं, त्यांनी मला क्रिटिसाइज केलं म्हणजे हे चुकीचं आहे, विच इज नॉट ट्रू. वी हॅव अ लॉट ऑफ स्पेस. आणि हे विक्टर फ्रँकल नावाचे एक खूप मोठे लेखक होते, त्यांचं पुस्तक आहे मॅन्स सर्च फॉर मिनिंग. आणि त्यात ते म्हणाले की देर इज अ डिफरन्स, देर इज अ गॅप बिटवीन स्टिम्युलस, म्हणजे ते जे ट्रिगर आहे, आणि तुमचा रिस्पॉन्स, त्याच्यात गॅप आहे की लोक काही म्हणतील, पण ती गॅप आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्या डोक्यात असं म्हणायला ऐकल्या वी जस्ट हॅव लाईक दिस रिॲक्शन, हे नाही असं हे का होतं, बिकॉज वी बिलीव्ह की वी आर डिफाईन्ड बाय व्हॉट पीपल से. लोक क्या कहेंगे वरतीच आपलं ऍब्सोल्युटली. आणि लोक क्या कहेंगे हा जो आहे प्रोग्राम आहे ना, कारण आपण मी आत्ताच्या नवीन क्रिएटर्सना, तुमच्यासारख्या लोकांना सगळ्यांना बघते, असं काय सुरू केलं सगळ्यांनी कौतुकाने केली, कॉमेंट बॉक्समध्ये काय काय लिहिलं लोकांनी, पण यू सेड ओके दॅट्स व्हॉट यू थिंक, लोक क्या कहेंगे ऍप्लिकेबल आहे, बट वी गोना शो अप, राईट. हे प्रोसेसिंग आहे बिटवीन व्हॉट दे सेड अँड व्हॉट यू अंडरस्टूड, व्हॉट यू डिसाइडेड टू टेक. हा फिल्टर असायला पाहिजे ना, तो जो फिल्टर आपल्याकडे नसेलच तर जे आलं ते आपण मानायला लागलो तर कसं करायचं, म्हणजे मग कोणीही काही सांगेल, राईट. सो टू आन्सर युअर पॉइंट, जेव्हा हे ट्रिगर आणि रिॲक्शन मधली जी स्पेस आहे ती बिल्ड करायला आपल्याला प्रोसेसिंग सिस्टम ऍक्टिव्हली ऍड करायला पाहिजे. ती अशीच नाही होत, ओके. म्हणजे काही लोकांकडे वातावरणात त्यांच्या संस्कारांमध्ये असेल, पण मोस्टली लोकांना मला आता माझी सटकली मुवमेंटवरच जातात लोक, राईट, की तू बोललास मग आता माझी सटकली, अँड देन दे जस्टिफाय एव्हरीथिंग आफ्टर दॅट. इफ यू फेल्ड ॲट समथिंग, ओके, इफ यू ॲक्सेप्टेड की माझ्याकडनं चूक झाली आणि हे मी फेल झालो या गोष्टीमध्ये, पुढे काय, पुढे आय विल वर्क ऑन इट, आय विल इम्प्रूव्ह इट. पण जर मी हे घेतलं मनाशी आणि मी हेच आय शुडंट हॅव, सो आय एम डिलेइंग द प्रोसेस, पुढे आपण कुठे जातच नाही होत. फक्त आपण ती प्रोसेस डिले करतोय, ऍक्सेप्टन्सची ती डिले करतोय. आणि इफ यू वॉन्ट टू इम्प्रूव्ह युअर करिअर, इफ यू वॉन्ट टू इम्प्रूव्ह ॲज अ मदर, तर ती शिवी मुलगा कुठेही शिकू शकतो, शाळेतही शिकू शकतो. मग जर कोणी म्हणालं की तू पाठवलंस ना तिकडे म्हणून शिवी शिकू, काही रेफरन्स नाही आहे ना, देन यू हॅव टू सिट डाऊन अँड ऑब्जेक्टिव्हली लुक ॲट, ओके, ह्याच्यात माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे आणि माझ्या कंट्रोलच्या बाहेर काय. कारण सगळ्याच गोष्टी आता माझ्या कंट्रोलमध्ये हे आहे की नाव दॅट आय फाउंड आउट की माझ्या मुलाने शिवी शिकलाय, आता हाऊ डू आय डील विथ इट, हे माझ्या कंट्रोलमध्ये. पण त्याने ते शिकायलाच नाही पाहिजे, माझ्या कंट्रोलमध्ये नाही आहे, कारण हे कुठेही होऊ शकतं. गाडी आता ॲक्सिडेंट झालाय, तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर डू आय इम्प्रूव्ह माय स्किल सेट, डू आय इम्प्रूव्ह माय माइंडसेट, डू आय चेंज माय हॅबिट्स, हे माझ्या कंट्रोलमध्ये आहे. पण समजा मी म्हणाले की अरे आता मी ड्राईव्हच नाही करणार कारण असं पुन्हा झालं तर, दॅट इज ओनली युझिंग सम इन्फॉर्मेशन अँड नॉट लुकिंग ॲट की मी आता काय करू शकतो. सी, फेलियरचा सगळ्यात मोठा पॉईंट हा आहे की फेलियर
हा एक फीडबॅक मेकॅनिझम आहे. ओके. तो म्हणजे सांगतो आपल्याला की हे नाही चाललं, हे नाही करायला पाहिजे पुढच्या वेळी. पण लोक असं म्हणतात हे व्हायलाच नाही पाहिजे होतं. सो वेन आय कोच पीपल, माझी खूप फेवरेट कॉन्सेप्ट आहे. आय बिलीव्ह हाय परफॉर्मर्स शुड फोकस ऑन हाऊ फास्ट दे गेट बॅक ऑन द सायकल वेन दे आर रायडिंग अ सायकल. जर तुम्ही ह्यावर फोकस केलं मी पडायलाच नाही पाहिजे, तर मग प्रत्येक दगड, प्रत्येक खड्डा बिकम्स लाईक अ बिग प्रॉब्लेम. आणि मग तुम्ही तो रस्ता नीट असायला पाहिजे ह्यावर फोकस करता, किंवा माझं सायकल नीट असायला पाहिजे आणि ह्यावर सगळा फोकस असतो. बट यू आर लाईक माय जॉब इफ आय फेल टू गेट बॅक अप ॲज सून ॲज पॉसिबल. ओके. आणि गेट बॅक टू द जॉय ऑफ रायडिंग द बायसिकल. तो आनंद महत्वाचा आहे ना, की ते प्रोफेशन करताना सक्सेस महत्वाचा आहे, पण मजा पण आली पाहिजे ना. लाईक आय यूज दिस एक्झाम्पल. इमॅजिन आपण बसलोय आता आणि एखादा माणूस पाठीमागे असा पळताना आपल्याला दिसला. म्हणजे अरे यावेळी का पळतोय हा माणूस. 3 of us वी स्टार्ट थिंकिंग अबाउट. मी म्हणाले अरे कदाचित पाठीमागे ना कुत्रा लागला असेल. तर वी लुक अराउंड आणि ते कुत्रा नाही. मग तू म्हणशील की नाही कदाचित ना काईट असेल, आता ते पतंगाचा सीझन, तर ते काईट असेल. आपण बघितलं काईट पण नाहीये. मग तुला आठवलं अरे ह्याला मी आधी बघितलंय, हा ना मॅरेथॉनसाठी रन करतो, प्रिपरेशन चालू आहे त्याचं पुढच्या महिन्याच्या मॅरेथॉनसाठी, तर तो असा रोज पळतो. बरं, नाव ऑल दीज 3 मोटिव्स आर व्हॅलिड. बरोबर. ओके. पॉसिबल सिच्युएशन. आणि त्याची जी जर्नी आहे फ्रॉम पॉईंट ए टू पॉईंट बी पळण्याची, ती पण सेमच आहे. पण त्याचा जो मोटिव्ह आहे विल कम्प्लिटली चेंज हिज एक्सपिरियन्स ऑफ रनिंग. जर तो भीतीमुळे पळत असेल तर तो फक्त कुत्र्यावर फोकस करून तो कुत्र्यापेक्षा थोडासा फास्ट पळणार. पळण्याशी त्याचा काही संबंध नाही. ही डझंट नो वेअर ऑल ही रॅन. जर काईट असेल, विच इज डॉग बिंग द फिअर, काईट असेल तर दॅट्स लाईक द डिझायर दॅट यू वॉन्ट टू हॅव. की अरे ती डिझायर पूर्ण झाली पाहिजे. नाव दॅट यू आर रनिंग बिहाइंड दॅट डिझायर, ती डिझायर झाली पूर्ण, मग तो माणूस पळत नाही. मग तो वाट बघतो की अरे कदाचित दुसरं काईट आलं ना तर मी पळेन. जर नाही झाली तर तिकडे बसतो आणि मग ही जस्ट फील्स डिसअपॉइंटेड, फेलियर, ऑल ऑफ दॅट हॅपन. करेक्ट. पण कमिटमेंट कधी पळण्यावर या दोघांची नव्हतीच. बट द पीपल हू फोकस ऑन द स्किल सेट अँड द जॉय ऑफ द ॲक्टिव्हिटी इटसेल्फ. मग समजा एक दिवशी ते कमी पळाले, ते म्हणाले अरे आय थिंक आज शूज बदलायला पाहिजे. म्युझिक ना त्यावेळी मला मजा आलेली, मग ते हे वाला साऊंड ट्रॅक किंवा हा वाला एरिया शांत असतो, इथे मजा येते. किंवा रस्त्यात कोणी भेटलं तर आपण त्यांना हाय होल्लो करू शकतो. हे सगळं त्या व्यक्तीला पॉसिबल आहे हुज इंटरेस्ट इज इन रनिंग. सो फेलियर आणि त्या डेफिनेशनमध्ये जर माझी डेफिनेशन असेल की मला एवढं पळायलाच पाहिजे, देन यू विल फेल वन्स इन अ वाईल. बट इफ माय डेफिनेशन इज हाऊ मच इन्व्हॉल्वमेंट आय हॅड वेन आय वॉज रनिंग, डिड आय एन्जॉय, कॅन आय मेक इट बेटर. मी त्याच्यावर रिसर्च करून कळलं मला की अरे या पॅटर्नमध्ये पळाल्यावर हे सगळं करण्यात जेव्हा मजा येते, देन द प्रोसेस बिकम्स विनिंग. लाईक गुकेशचा जो व्हिडिओ आता व्हायरल झाला, पुटिंग द चेस्ट पीसेस बॅक, तो ते पीसेस, आणि त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला की द कॅरेक्टर इज नॉट अबाउट वॉट यू डू इन पब्लिक, इज अबाउट वॉट ऑल यू डू वेन नोबडी इज वॉचिंग. आणि आपण नाही करू शकत जर त्या प्रोसेसमध्ये आपल्याला मजा नसेल. करेक्ट. सक्सेस फेल्युअरचे आपल्याला फक्त टॅग्स लावून फिरायचं झालं, हे पण सक्सेस ते पण सक्सेस, तर देयर इज अ प्रॉब्लेम. मला एक आता ॲज यू से मला लक्षात येतं की आपण ना कुठेतरी अपयशाला यशाचा विरुद्धार्थी शब्द म्हणूनच बघतोय फक्त. ते नॉट नेसेसरली तसं आहे. पार्ट ऑफ द प्रोसेस. कारण यश तुम्हाला मिळू शकतं, पण जेव्हा अपयश, अँड ऑल्सो लाईक अनदर ॲस्पेक्ट ऑफ इट, ओके, ॲज अ कोच जेव्हा माझे क्लायंट्स कुठेतरी पडतात, अडखळतात, आय एम लाईक दॅट इज अ पॉईंट. मग मी सगळ्या कॉन्सेप्ट्स घेऊन येते आणि म्हणजे आपण ह्याचा अभ्यास करूया आणि ह्याला वापरूया आपण. इफ यू हॅव फॉलन, दॅट्स अ गोल्ड माइन दॅट वी कॅन यूज. पण तुम्ही जर पडणार नसाल आणि तुम्ही पडू देणारच नसाल, तर तुम्ही ह्याचा अर्थ फक्त तेवढंच करताय जिथे तुमचा कम्फर्ट झोन आहे. तर सगळीकडेच यश येतंय याचा अर्थ तुम्ही चॅलेंजेस नाही करत आहात. As you say की if you are the smartest person in the room, that means Leave the room. ज्यावेळेस हे बोलतं त्यावेळेस ॲनालाइज कसं करायचं, म्हणजे कारण प्रत्येक फेलियर किंवा प्रत्येक गोष्टीचे कॉन्सिक्वेन्सेस ना वेगळे असू शकतात. म्हणजे काय, मी या महिन्याचा वर्कआउट प्लॅन केला होता, आय फेल्ड ॲट इट आणि मी नाही करू शकलो ते, ठीक आहे, आय कॅन गेट बॅक ॲट इट वगैरे वगैरे, आणि मी परत पुढच्या महिन्यापासून उद्यापासून मी सुरुवात करू शकतो, ते अचिवेबल आहे.
पण ज्यावेळेस काय एखादं मोठं प्रोजेक्ट आहे जे डिलिव्हर करताना माझी काहीतरी फापरली आणि मला ते नाही करता आलं, आय फेल्ड मिझरेबली तिकडे, किंवा कुणी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देतात, ते त्यामधनं जो एक प्रेशर येणार आहे तर ते वेगळंच आहे, तुमचं वर्ष वाया जातं. असं ज्यावेळेस या मोठ्या लेवलचा इम्पॅक्ट होतो त्यावेळेस हाऊ डू यू ॲनलाइज युअर फेलियर? कारण आपण ना नुसतं ते, आय अंडरस्टँड दिस कॉन्सेप्ट की अच्छा उठायचंय आणि परत कामाला लागायचंय, पण काय काय वेळेस ज्यावेळेस कामाला लागायचंय आणि परत सेकंड अटेम्प्ट आहे त्याच गोष्टीचा, त्यातला गॅप खूप मोठा असू शकतो. मग त्यात परत स्वतःला प्रिपेअर करा, आधीच्या मोठ्या इम्पॅक्टमधनं सावरा, आणि या सगळ्या गोष्टी खूप असू शकतात. म्हणजे डिवोर्स नंतर खूप लोकांना वाटतं फेल्ड इन अ रिलेशनशिप, आणि मग त्या ट्रॉमामधनंच आपलं काहीतरी एक नाही वर्कआउट झालं, त्यातनं बाहेर पडायलाच खूप वेळ जातो, आणि त्याच्यानंतर नवीन पार्टनरचा विचार करणं किंवा स्वतःसोबत सुद्धा कम्फर्टेबल होणं यात खूप वेळ जाऊ शकतो. तर अशा वेळेस हाऊ डू यू ॲनलाइज द इम्पॅक्ट ऑफ द फेलियर? बाकी लोकांचं म्हणण्याऐवजी जेव्हा आय वॉज गोइंग थ्रू अ डिवोर्स, मला असं वाटलं की मी थोडं डिले करायला पाहिजे, कारण ॲज अ कोच इफ आय फेल इन माय मॅरेज, मग कसं करायचं? मग लोकांना माझी क्रेडिबिलिटीच कमी होईल, लोक म्हणतील स्वतःच तू करू नाही शकलीस. आणि थँक्यू फॉर ब्रिंगिंग दिस पॉईंट. पण माझा डिवोर्स झाला त्याच्यानंतर लकीली मी जगभरात अशा 5-6 कंट्रीजमध्ये गेले आणि मी तिकडे ट्रेनिंग घेतलं. ओके. आणि कोचेसचं ट्रेनिंग होतं. तर मला अशा बऱ्याच बायका भेटल्या, म्हणजे पुरुष पण असतील, बट आय हंग आउट विथ द विमेन. तर अशा भेटल्या ज्या सिंगल होत्या, सिंगल मदर होत्या, डिवोर्स्ड होत्या, ब्रोकन फॅमिलीमधून आलेल्या, आणि खूप सॉलिड होत्या त्या. मग त्यांच्याकडे बघून मला वाटलं की हाऊ आर दे सो कम्फर्टेबल. आणि असं नाही की फक्त युरोपियन होत्या, अशा कंट्रीजमध्ये होत्या जिथे डिवोर्स इज अ बिग टॅबू. आणि मी बघितलं की दे डायजेस्टेड द फेलियर. पचवलं त्यांनी ते. त्या म्हणाल्या की ओके आय फेल्ड, सो वॉट. आणि म्हटलं सो वॉट म्हणजे इट विल बी लाईक लागा चुनरी में दाग होणार आता पूर्ण थ्रू आउट. नाही, बट इट हॅपेंड, सो वॉट. अँड वेन दे हॅड दॅट सो वॉट, लोकांनी जेव्हा त्यांना जज केलं, कारण आपल्याला फेलियरची भीती नाही वाटत, लोक आपल्याला त्याच्यानंतर ते जजमेंट देणार त्याची मोस्टली भीती वाटते. आणि जजमेंटला प्रोसेस कसं करायचं ह्याचं फंडामेंटल रिझन आपण स्वतःला फाइंड आउट केलं की एक आहे पारडं ज्याच्यामध्ये लोकांचं सगळं जजमेंट आहे, आणि दुसरीकडे आहे तुमचं आयुष्य जगण्याचं कारण. ते जर कारण सॉलिड असेल ना तर हे कितीही कठीण असेल तरी हे नाही काम करत. ते कारण कमी पडतंय म्हणून आपल्याला इथे महत्त्व देण्याची या लोकांच्या जजमेंटला आपल्याकडे लक्झरी आहे. इट्स अ प्रिव्हिलेज टू बी एबल टू गिव्ह दॅट ॲज अन एक्सक्यूज, बिकॉज माझं जे कारण आहे दॅट इज नॉट स्ट्रॉंग इनफ. जेव्हा माझं कारण खूप स्ट्रॉंग असतं तेव्हा जी काही लोक आपण बघतो जी परत येतात त्या सेम प्रोसेसमध्ये, किंवा जसं मी म्हणाले सायकलवर पुन्हा चढायची त्यांची हिंमत होते. All these people have a very strong reason why they want to cycle. आणि ते वेन यू से रिझन, ते रिझन पण त्या पद्धतीने आपल्याला तयार करावा लागत असेल ना, किंवा तो पर्पज शोधावा लागत असेल ना, कारण जर तो पर्पज नसेल तर ती प्रोसेस डिले होणार, तो प्रोसेस सापडणार नाही. ते हाऊ डू यू फाइंड, म्हणजे कारण मला हेच जाणवतं की जर फेल्युअरमधनं उठायचं असेल वर, तर तेवढा स्ट्रॉंग होल्ड पाहिजे किंवा तेवढा स्ट्रॉंग हुक पाहिजे वरती, काही ते पर्पज, तो पर्पज कसा शोधायचा? ब्युटिफुल क्वेश्चन, थँक्यू. मला असं वाटतं की पर्पज इज ओव्हररेटेड. की बऱ्याचदा लोक म्हणतात की अरे पर्पज नाही, म्हणजे काय होणार पर्पज. आय स्टार्टेड स्टडिंग पीपल जेव्हा मी 14 वर्षाची होते, आणि तेव्हा ते काही पर्पज वगैरे कळत नाही. 19व्या वर्षी बाबांनी सांगितलं की हे करिअर नाही करायचं, बिकॉज आय एम ऑल्सो व्हेरी ॲनालिटिकल. ते म्हणाले की इंजिनिअरिंग मला वाटतं तुला जास्त चांगलं, आणि ते टेस्टमध्ये पण ते काही इंजिनिअरिंगच आलेलं, त्यामध्ये म्हणाले मला असं वाटतं हेच करायला पाहिजे. आणि फर्स्ट टाइम इन माय लाईफ मी बाबांना सांगितलं नाही मला नाही करायचं आहे, आय वॉन्ट टू स्टडी पीपल. तर बॅक 20 years अगो बाबा म्हणाले की ओके स्वतःच्या मनाचं करायचं असेल तर यू कॅन लिव्ह माय हाऊस. तर मी म्हटलं फुल ड्रामा निकल जा मेरे घर से वगैरे असं. आणि रात्रीचे 10 वाजलेले रे. तर मग मी म्हटलं आता कुठं जायचं. आणि दॅट इज अ व्हेरी डिसिसिव्ह मोमेंट जेव्हा तुम्हाला असं, दॅट मेंट माय सिस्टर मंजिरी, आय एम व्हेरी क्लोज टू हर. तर म्हणजे दॅट मेंट आईला, बाबांना आणि मंजिरीला सगळ्यांना सोडून द्यायचं. आणि त्या मोमेंटमध्ये आय आस्क्ड माय सेल्फ दिस क्वेश्चन, इज इट रिअली वर्थ इट. आणि मला असं वाटलं की लहानपणी माझ्याकडे टूल्स नव्हते. मी डिस्लेक्सिक आहे, त्यामुळे शाळेमध्ये खूप ते तारे जमी पे वाला प्रॉब्लेम.
तर मला शाळेमध्ये खूप क्रिटिसाइज झालं आणि माझ्याकडे टूल्स नव्हते. आणि जेव्हा मी सायकॉलॉजी वगैरे वाचायला लागले म्हटलं अरे हे एवढं सोपं आहे, मला तेव्हा माहीत असतं किंवा लोकांना कळलं तर. त्याची क्युरिओसिटी होती. त्यामुळे पॅशन नव्हती, पर्पज हे सगळे खूप मोठे शब्द आहेत, ते नव्हते माझ्याकडे. पण क्युरिओसिटी होती की हे जर केलं तर किती एक तर इम्पॅक्ट होईल किंवा मला त्याच्यामध्ये किती शिकायला मिळेल. दॅट क्युरिओसिटी इज इनफ. कधी कधी आपण पर्पज असं ते खूप मोर लार्जर दॅन लाईफ करतो आणि तसं नसतं. आणि त्याचं आपल्याला कळलं की जस्ट फॉलोइंग युअर क्युरिओसिटी अंटिल इट हॅज इनफ फोर्स फॉर यू टू टेक अ स्टेप अँड देन दॅट हॅज इनफ फोर्स फॉर यू टू टेक द नेक्स्ट स्टेप इज इनफ. त्यामुळे लोक मला म्हणतात मला माझा जॉब आवडत नाही, आय वॉन्ट टू क्विट. आय एम लाईक अंटिल अँड अनलेस यू डोंट नो वॉट यू आर रिअली रिअली क्युरियस अबाउट, नका करू. आणि थोडासा तो मुद्दा आहे की जेव्हा मी सोडून गेले, बाबा 9 वर्ष बोलले नाही माझ्याशी. आणि त्या पूर्ण प्रोसेसमध्ये यू कीप क्वेश्चनिंग युअर सेल्फ की इज इट रिअली वर्थ इज. आणि सो देर इज लाईक दिस रिजेक्शनचं पारडं आणि इमोशनचं पारडं ते एका बाजूला हेवी होता ना. द व्हेरी मोमेंट आय रिअलाइज द इम्पॅक्ट दॅट माय वर्क इज क्रिएटिंग, म्हटलं नाही नाही सोडून जाऊ, नाही करू शकत. आफ्टर 9 years ही सॉ द व्हॅल्यू की अरे अच्छा एवढं सगळं झालं. पण देयर वॉज अ पॉसिबिलिटी की ते कधीच माझ्याशी बोलले नसते. So that is a consequence that I had to deal with. Right. But it's possible because जेव्हा ती क्युरिओसिटी तुम्ही फॉलो करता, एव्हरीथिंग जस्ट बिकम्स मोर मिनिंगफुल फॉर यू. लोकांना असं वाटतं की काम छान होणं म्हणजे लोकांनी टाळ्या वाजवणं. पण आपल्याला आपल्या कामामध्ये कम्प्लीट इन्व्हॉल्वमेंट आणि एंगेजमेंट मिळाली तर ते काम करण्यातलं जो आनंद आहे, म्हणजे वेन आय लुक ॲट बोथ ऑफ यू आणि तुमचे आधीचे एपिसोड्स मी पाहिले, फक्त ते प्रश्न विचारण्यातच किती मजा येते. मग पुढे एपिसोड पण होतो, मग पुढे ते लोकांना पण आवडतो, मग पूर्ण चॅनल पण चालू आहे, हे आउटकम आहेत. पण तुमची क्युरिओसिटी इज अबाउट मीटिंग अ न्यू एक्सपर्ट अँड टॉकिंग टू देम. ही क्युरिओसिटी फॉलो करता करता हे सगळं झालंय. इफ टुमॉरो इफ दॅट इज टेकन अवे आणि तुम्हाला हे सगळं मिळालं, कदाचित यू माइट नॉट बी ॲज हॅपी. करेक्ट. राईट. सो दॅट इज फॉलोइंग द क्युरिओसिटी. मग देन इट मे बिकम युअर पॅशन अँड देन गिव्ह यू पर्पज इन ऑल ऑफ दॅट. हो वा. याला पुढे लागूनच मला असं एक वाटतं ना की ज्यावेळेस कुणीही त्या फेलियरच्या एक्सपिरियन्समधनं जातं, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जसं आपण सुरुवातीला पण बोललो की मी कसं करू शकतो हे, आणि माझ्याकडनं हे कसं होऊ शकतं, आणि माझ्या बाबत हे का असं झालं, म्हणजे हे सेंटर पॉइंट तो येतो. आणि मग आपण स्वतःला ना त्या गोष्टीसाठी जज करायला लागतो. तर या सगळ्या प्रोसेसमधनं सुद्धा म्हणजे ज्यावेळेस आपण इम्पॅक्टबद्दल बोलतो ना, मग बाकी जे काही टँजिबल इम्पॅक्ट असतील त्याच्याबद्दल तर डील करता येऊ शकेल, पण एक सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होतो ते सेल्फ वर्थवरचा होतो की अरे बापरे, आय एम तर फेलियर आणि माझ्याकडनं हे आता आय वोंट बी एबल टू स्टँड अगेन. आणि आपण स्वतःला जज करायला लागतो की मी कसं केलं हे, आणि आपण स्वतःलाच डिसोन करून टाकतो त्या सगळ्या प्रोसेसमध्ये. तर हाऊ डू यू डील विथ दॅट? कारण कदाचित बाकी गोष्टींची हेल्प मिळू शकेल की काय थोडे फायनान्सेस मॅनेज होतील, अच्छा ठीक आहे 1 वर्ष ब्रेक घेऊ, ह्या सगळ्या गोष्टी करता येतील. पण ज्यावेळेस यू आर नॉट कम्फर्टेबल विथ युअर ओन सेल्फ आणि स्वतःलाच जज करायला लागलं की आपलीच एक साईड आपल्याला आवडत नाहीये, त्यावेळेस हाऊ डू यू डील विथ दॅट? सो ही जी आपली आयडिया आहे, वी कॉल इट द आयडेंटिटी वर्क. की आपण एक आपली स्वतःची एक आयडेंटिटी, इमेज किंवा प्रतिमा स्वतःच्या डोक्यात बनवलेली असते. आणि ती प्रतिमा ती जर त्या पद्धतीने आयुष्यात चाललं तर वी से आय गॉट आणि किलिंग इट. आणि जर ते नाही चाललं तर सडनली वी गो लाईक पण अरे ते प्रतिमा तुटते ना. देन वी ट्राय टू प्रोटेक्ट द आयडेंटिटी वी हॅव बिल्ट अबाउट अवर सेल्स इन आवर माइंड्स. इट इज अन आयडेंटिटी, इट्स लाईक अ फोटोग्राफ. तुम्ही नवीन बनवू शकता, पण आपल्याला हा ऑप्शनच नाही आहे फॉर सम रिझन की दुसरा, अच्छा हे तुटलं, कॅन आय बिल्ड अ न्यू आयडेंटिटी. आणि मी त्या एक्सरसाइजला अवतार बिल्डिंग म्हणते. ओके, सो अवतार लाईक यू नो लाईक अ गेम, लाईक व्हिडिओ गेम. सो यू हॅव वन अवतार, यू ट्राय डुईंग एव्हरीथिंग विथ इट, नाही झालं तर त्या अवतारला अपग्रेड पाहिजे आता, बिकॉज आय फेल्ड विथ दिस अवतार. ओके, वेन आय फेल, लाईक मला बोलायला ग्रामॅटिकली इंग्लिश तर जास्त, पण सगळ्याच भाषांमध्ये डिस्लेक्सियाचा तो प्रॉब्लेम आहे, तर ते सगळंच मुंबलतं. आणि बिंग अ प्रोफेशनल कॉन्टेंट क्रिएटर बोलणं खूप महत्त्वाचं आहे. सो एव्हरी फेलियर कॅन बिकम लाईक अरे मला जमत नाही आहे, अरे आय कांट डू इट, विच इज लाईक वन अवतार. एक दिवस असं झालं की खूप मोठ्या एका क्लायंट समोर, CEO टाईप, त्यांनी माझी ग्रामॅटिकली रॉंग एक वाक्य पकडलं आणि त्याच्यावर फजिती, म्हणजे असं फुल ही मेड फन ऑफ इट. आणि आय फेल्ट एक्स्ट्रीमली एम्बॅरेस्ड.
आय केम होम आणि ऑब्व्हियसली ते सगळं ते जो म्हणाला ओ माय हाऊ कुड आय डू दिस, वाय डिड आय प्रिपेअर मोर, हे सगळं झालं. मग आय सॅट डाऊन आणि लाईक ओके फाईन, हे झालं. आता दिस फेलियर और दिस एम्बॅरसमेंट और दिस सिच्युएशन शोड मी की माझ्याकडे एक तर स्किल सेट नाही आहे किंवा माइंडसेट नाही आहे किंवा बोथ. ओके. ओके, फेलियर शोज यू, जेव्हा आपल्याला असं ओव्हरवेल्म वाटतं, इट शोज यू एक तर स्किल सेट नाही आहे तर माइंडसेट नाही आहे. आणि हेच लोक ॲनालाइज नाही करत. ते सगळं म्हणा मीच वाईट आहे. अरे एक मिनिट, आपण ह्याला तुझ्याकडे स्किल सेट आहे का हे करायचा? नव्हता माझ्याकडे भाषेचा स्किल सेट. मग त्याच्यानंतर आय गॉट अ रायटिंग कोच. मग मी ठरवलं मी रोज लिहिणार. मग देन आय गॉट लाईक एक डॉक्युमेंट बनवलं जिथे मी शब्द जे कळत नाहीत ते कलेक्ट करायला लागले. मग जी वाक्य आवडतात ती कलेक्ट करायला लागले दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये. मग कधीही नवीन शब्द शिकले जो नाही माहिती आहे तो वाक्यात वापरण्यासाठी आय क्रिएटेड लाईक सिस्टम माझ्या मैत्रिणीसोबत. वी वुड लाईक यूज दॅट वर्ड ओव्हर अँड ओव्हर अगेन. फालतू काही कारण नाही आहे, पण जस्ट बिकॉज आय डोंट फील इंटिमिडेटेड अगेन. सो दॅट वन फेलियर ॲज आय सेड बिकेम अ गोल्ड माइन टू सी की स्किलच मिसिंग आहे ना. जर स्किल मिसिंग असेल तर ते कोणी कॉम्पन्सेटच नाही करू शकत, पहिली गोष्ट. दुसरं माइंडसेट मिसिंग आहे. जेव्हा ते हसले तेव्हा वाय कुडंट आय टेल हिम की या आय अंडरस्टँड इट्स फनी पण आय एम डिस्लेक्सिक. ते बोलायची हिंमत मला का नाही झाली? बिकॉज माझा माइंडसेट तिकडे कमी पडला, मला लाज वाटली स्वतःची आणि मी तिकडे जाऊन ओके आय अंडरस्टँड इट्स फनी पण दिस इज हू आय एम. ओके, ते मी करू नाही शकले त्या मोमेंटमध्ये. मग देन आय ऑब्झर्व माय माइंडसेट. म्हणजे लोकांच्या त्या जजमेंटचा पारडं हेवी झालं ना तिकडे. मग मी माझं इम्पॅक्ट वगैरे सोडून ओ माय गॉड मध्ये अडकले. दॅट पॉईंट वेन वी स्टार्ट प्रोटेक्टिंग अवरसेल्व्स, आपण सगळं सोडतो आणि आपण सर्वायवल मोडमध्ये जातो. आणि मेंदू सर्वायवल मोडमध्ये फाईट, फ्लाईट, फ्रीज या मोमेंटवर काम करतो. आणि जेव्हा आपण तिथे असतो तिकडे फक्त सर्वायवल आठवतं आपल्याला. फॉर अस टू देन थिंक अबाउट. आणि ब्रेनचे वेगळे पार्ट्स आहेत. ह्याचा रिसर्च करूनच बिहेवियरचा स्टडी होतो की फ्रंटल कॉर्टेक्स विल टेल यू की ह्याच्यामध्ये आय कॅन थिंक डिफरंटली, आय कॅन फॉर्म अ न्यू रिस्पॉन्स. सर्वायवलमध्ये काहीच नाही. तर त्याला ओल्ड ब्रेन असं मी म्हणतो की तो ॲक्टिवेट झाला की मग पुढे काहीच नाही. देन यू आर जस्ट लाईक फ्रोझन. हे शिफ्ट करायला यू गिव्ह माइंडसेट. आणि एक छोटीशी सगळ्यांना म्हणजे मला सांगायचं आपल्या सगळ्यांसाठीच की आपण युद्धभूमीवर हे नाही करू शकत. when you're being bombarded in the criticism, when you're failing in the moment, you can't be positive most of the time. आणि ते एक्सपेक्टेशनच खूप इनह्युमन आहे आपल्याकडनं. खूप महत्वाचं आहे की युद्धभूमीवर जाऊन काय तुम्ही असं ते बायसेप्स नाही बनवू शकत तिकडे जाऊन की आता मी शिकतो हा की कसं गन चालवायची. नाही. ऑल ऑफ दिस अनालिसिस कॅन हॅपन आफ्टर द इमोशनल सुनामी हॅज पास्ट. तुम्ही तयार आहात. ते इमोशनल सुनामी. लोक म्हणतात की नाही पॉझिटिव्हच विचार करायचा, निगेटिव्ह करायचाच नाही. माणसं आहोत आपण, कसं शक्य आहे? सो इफ यू ट्राय टू सप्रेस इट वोंट हॅपन. ओके, सो व्हॉट वी कॅन डू, जर्नलिंग एक प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये सगळे विचार जे जे काही होत आहे यू जस्ट पोर इट आउट. ओके, मग जेव्हा तुम्हाला वाटतं की तो सुनामी गेलाय तेव्हा त्या सिच्युएशनच्या आधी किंवा नंतर तेव्हा तुम्ही त्या गोष्टीला ॲनालाइज करू शकता. पण इन द सिच्युएशन नका करू. ब्रेकअप होत असताना तुम्ही अरे इट शुडंट हॅव हॅपेंड आणि मी हे जेवढं करू तेवढं त्याने त्रास होणार. आताच जर्नल करायला लागलं. मला ॲक्च्युली त्याच्यावरती हे विचारायचं होतं पुढे की कारण माझा ना हा कायम कॉन्स्टंट हे आहे की मी तो माणूस आहे की जो ना एक छान कम्फर्टेबल सिक्युरिटी ब्लँकेट तयार करतो आणि मी त्यात कम्फर्टेबल होऊन जातो. आणि माझं असं की मी सर्वायवललाच कम्फर्टेबल करून टाकलं आहे आणि मला ते छान वाटतं की मला माहिती आहे मी इथे सर्वाईव्ह राहू शकतो. मग मला त्रास नाही होत. पण त्या सर्वायवलमधनं वाचण्याच्या परिस्थितीत इतकं कम्फर्टेबल झालं की मी जगण्यासाठी म्हणजे थ्रायव्हिंगकडे जातच नाही आहे. आणि मग ती जर्नी कशी करा, कारण त्यासाठी ना कुठेतरी काटे लागणार आहेत, कुठेतरी गरम हवा लागणार आहे, कुठेतरी खाचखळगे लागणार आहेत. ते नको असतं सुरुवात, म्हणजे पहिल्या पाऊलाला नको असतं. नंतर मे बी ते नॉर्मल वाटतं. पण ते पहिलं पाऊल कसं टाकायचं, कारण तो सुनामी कळतच नाही. कारण सुनामीत मी बुडूनच गेलो ना, मला वरच काढायचं, मला श्वासच नाही घ्यायचा आहे. सो तू असं म्हणतोयस का की सुनामीमध्ये कम्फर्ट झालाय तुझा? असं होतं? नाही होतं, ऑफकोर्स होतं. मी यावर विचार करते. आम्ही ना लॉकडाऊनमध्ये
वी थॉट की आम्ही काहीतरी करायला पाहिजे, बाकी सगळे लोक एवढं सगळे इनिशिएटिव्ह घेत आहेत. सो आम्ही व्हॉट कुड वी डू. सो वी स्टार्टेड अँटी एन्झायटी जर्नलिंग वर्कशॉप. आणि आम्ही असंच उत्साहात सुरू केलं. तेव्हा इंस्टाग्राम लाईव्ह नुकतंच सुरू झालेलं. त्यामुळे अरे करूया ह्याच्यावर करूया. आणि 21 डेजचं प्रोजेक्ट होतं. उत्साहात मी सांगितलं एव्हरी डे आय विल डू 4 फ्री सेशन्स. आणि ते करता करता लॉकडाऊन संपेस ना. सो आय लँडेड अप स्पीकिंग टू 285 पीपल हू आर अँशियस टू अनदर लेवल. आणि ॲज अ हाय परफॉर्मन्स कोच मी लीडर्ससोबत काम करते ज्यांना थ्राईव्ह करायचं आहे. तर सर्वायवल आणि सर्वायवलमधला कम्फर्ट हे मला नव्हतं माहिती. दो आय एम ट्रेन्ड इन टू इट, आय नेव्हर एक्सपोज्ड माय सेल्फ टू इट. आणि जेव्हा आपलं स्वतःचं जग असं कोलमडत असताना वेन यू आर टॉकिंग टू पीपल हू आर टॉकिंग अबाउट इट ऑल द टाईम, इट्स एक्स्ट्रीमली टफ टू जस्ट होल्ड द फोर्ट. पण मला कळलं की लोक हे ब्लँकेट एवढं टाईटली पकडून ठेवत आहेत दॅट द स्टोरी, अँड दॅट वॉज माय बिगेस्ट रेव्हलेशन टू माय सेल्फ, की त्या स्टोरीमध्ये जसं मी म्हणाले जी प्रतिमा आहे ती प्रतिमा कदाचित असेल की आय एम अ परफेक्ट मॅन ही असू शकते, किंवा मी अडकलेला माणूस ही पण असू शकते. द ब्युटी ऑफ दिस वर्क इज आपली जी पण प्रतिमा असते ती प्रतिमा कशी बरोबर आहे ह्यासाठीच आपण काम करतो. सो यू गिव्ह पीपल मोर मनी दॅन वॉट दे थिंक मॅचेस देअर आयडेंटिटी, ते नाही घेऊ शकत ते. इफ यू गिव्ह देम लेस मनी दॅन वॉट दे बिलीव्ह दे डिझर्व, ते नाही घेऊ शकत. सो मग ते त्याच्यापासून त्या सिच्युएशन्सपासून दूर जायला लागतात. तर तुझ्या या प्रतिमेमध्ये एक इमोशनली टर्मॉइलमध्ये असणारा माणूस ही तुझी कदाचित प्रतिमा आहे. जिथे मला एक श्वासासाठी फक्त काहीतरी असं करून मग मी पुन्हा त्या ब्लँकेट खाली जातो, ही प्रतिमा आहे. द वे टू चेंज द इमेज, आणि दिस इज वर्क बाय जेम्स क्लिअर. त्यांचं पुस्तक आहे ॲटॉमिक हॅबिट. त्याच्यामध्ये नॉट एव्हरीथिंग आय अग्री विथ, पण काही मुद्दे आहेत जे खूप सुंदर आहेत. हा त्यातला एक मुद्दा आहे की आपण आपल्या नवीन आयडेंटिटीकडे काम करायला लागलो तेव्हा ती आयडेंटिटी पहिल्यांदा बदला आणि मग ॲक्शन घ्या. लोक ॲक्शन घ्यायला लागतात की अरे मला तर 1 जानेवारी वर्कआउट किंवा असं काहीतरी आता मी हे करूनच दाखवणार वगैरे, आणि मग ते कुत्रा मागे लागून घेतात आणि मग ते पळत राहतात. बट टू बिकम अ मॅरेथॉन रनर और टू एन्जॉय रन ॲज अ मॅरेथॉन रनर तुम्हाला एक आयडेंटिटी बिल्ड करावी लागणार की अरे मी जेव्हा पळतो ना तेव्हा मला मजा यायची असेल पळण्यात तर काय काय व्हायला पाहिजे फॉर यू टू थ्राईव्ह अँड टू क्रिएट दॅट आयडेंटिटी की हू एम आय वेन आय थ्राईव्ह. आणि ते जेव्हा ती नवीन आयडेंटिटी आहे, जो नवीन अवतार आहे, तो पटकन इन्स्टॉल नाही होणार, त्यासाठी वेळ लागेल. सो इन युअर माइंड इन्स्टेड ऑफ व्हिज्युअलायझिंग की माझ्याकडे पैसे गाडी हे सगळं लोक करतात, त्यामुळे ते स्वतःला सारखे पाठीमागे डॉग आणि काईटमध्ये टाकतात. आणि माझा प्रॉब्लेम आहे या पूर्ण प्रोसेसची. आणि आय नो की खूप ॲफर्मेशनवाली लोक मला त्यांना मी आवडत नाही, मी असं बोलते स्पष्ट म्हणून, पण महत्त्वाचं आहे की प्रत्येक वेळी सगळ्या ॲड सगळं कॅपिटलिस्ट मार्केट आपल्याला सांगतंय अरे नवीन गाडी, नवीन कपडे, नवीन दिस, नवीन दॅट. त्यामुळे ते सगळे हे काईट्स करतात, किंवा अरे तुम्ही नाही केलं तर हे प्रॉब्लेम होईल, तो प्रॉब्लेम म्हणून डॉग्स पाठी लावतात, होम लोनचे EMI आपल्या पाठी लावतात, आणि आपण हेच करत राहतो. आणि मध्ये मध्ये हे सगळं चालू असताना आपल्याला एक संडे मिळतो जेव्हा आपण अर्धा तासासाठी कदाचित मॅरेथॉन फील करतो, राईट. आणि हे जे आहे हे आपल्याला पूर्ण एन्व्हायरमेंट आपण जे म्हणत होतो हे कॉन्स्टंटली देत आहे. तुम्हाला ते पिक्चर परफेक्ट लोक दाखवली जातात आपण, किंवा ती अशी ब्रोकन लोक आजारी असणे, हे सारखं एम्बेडेड आहे आपल्या. मग ह्याला फाईट करून ती इमेज बिल्ड करणं इज अ व्हेरी करेजियस ॲक्ट. सोपं नाही आहे, पण आपल्याला जर ते बिल्ड करायचं असेल तर आपण लाईक आय हॅव ऑन माय फोन देर आर 24 रिमाइंडर्स बाय नाव. ते वाजत नाहीत पण ते फक्त रिमाइंडर्स आहेत की माझा आत्ता या क्षणी जो दुसरा अवतार आहे जो मी बिल्ड करते तो अवतार फक्त पॉपअप होतो. ओके, जर मी मीटिंगमध्ये असेल तर मी नाही बघू शकत. ते 24 आहेत कारण तुम्ही कुठल्याही टाईम झोनमध्ये असाल तर ते तेव्हाच्या तेव्हा प्रॉपरली येतात. पण आय यूज दिस टूल की ते दिवसातून 5 वेळा मला बघायला मिळतं, पण दॅट इज इनफ. इन दॅट मोमेंट आय कनेक्ट विथ अदिती इन द फ्युचर. द आयडेंटिटी, नॉट पैसे, नथिंग. फरक काय आहे, आयडेंटिटी विल हॅव सर्टन स्किल्स. फॉर एक्झाम्पल आय वॉन्ट बी अ प्रोलिफिक स्पीकर, असं मी तेव्हा सांगितलेलं जेव्हा मी तो जो इन्सल्टवाला सीन झाला. तर प्रोलिफिक स्पीकर म्हणजे काय, म्हणजे मी कुठल्याही स्टेजवर गेले तर मला शब्द आठवतील, कोट्स आठवतील, ऑथर्स आठवतील, आणि मग असं ते एकदम फ्लो होईल, असं मी अशी ह्या स्किलसेटची इमेज बनवली. नॉट की अरे मला पैसे एवढे मिळतील. प्रॉब्लेम मग ते डॉग आणि काईटचा प्रॉब्लेम आहे. आणि जेव्हा मला तो फ्लो फील होतो तो रनिंग सारखा फ्लो आहे ना.
हो ना, की मग ते बोलताना आय डोंट नो व्हॉट आय एम गोना से, पण शब्द येतात योग्य वेळी. ही मास्टरी मला बिल्ड करायची. आणि संस्कृतमध्ये ना एक खूप सुंदर शब्द आहे. इट्स कॉल्ड प्रयत्न शैथिल्य. ओके, आपण Okay. ज्याला इंग्रजीत एफर्टलेस असं म्हणतो. हां. फरक आहे, संस्कृत भाषा तेवढी सुंदर, त्याच्यात फरक आहे. तर प्रयत्न म्हणजे एफर्ट, आणि शैथिल्य म्हणजे जिथे प्रयत्न शिथिल झालाय, नम झालाय, नॉन एक्झिस्टंट झालाय, एवढी मास्टरी तुम्ही बिल्ड केली. एफर्टलेस म्हणजे एफर्टच लागत नाहीये, पण इथे मास्टरी एवढी झाली आहे की नाव व्हॉट एव्हर एफर्ट युअर टेकिंग, इट प्रयत्न फील शिथिल. वाव. राईट, सो दॅट लेवल ऑफ मास्टरी. तर तुझे म्हणतो की मला थ्रायव्हिंगची इमेज पाहिजे. थ्रायव्हिंगमध्ये इफ यू क्रिएट की व्हॉट इज माय स्टेट ऑफ मास्टरी हिअर. सर्वायवल आहे की पाणी इथपर्यंत नाही झालं पाहिजे, हे एवढंच सर्वायवल आहे. मास्टरी आहे की पाण्याचा फोर्स 3 टाइम झाला ना तेव्हा मी कसं स्विम करेन. हे जर तुझी आयडेंटिटी बनली, देन यू विल लुक ॲट एव्हरी प्रेशर मोमेंट ॲज अ गेम. वाव. आता कसं होतं की अरे स्ट्रेस नको, ट्रॅफिकमध्ये नको अडका, हे नको व्हायला, कारण दॅट इज लाईक आय डोंट हॅव द स्किल सेट, आणि माझी आयडेंटिटी संपली ना, एवढीच आहे की सर्वायवलची आहे. जेव्हा मी थ्रायव्हिंगची आयडेंटिटी बनवेन तेव्हा आय एम लाईक अरे आत्ता ना मला फास्ट चालवायला मिळतंय, दॅट्स द गेम आय वॉन्ट. लाईक टुडे वॉज ड्रायव्हिंग पुण्याला येताना, आणि हायवेवर ड्राईव्ह करायला मला खूप आवडतं. आणि वन ऑफ द थिंग्स इज, कारण इट्स व्हेरी रिस्की राईट वेन यू ड्राईव्ह ॲट दॅट स्पीड, धुकं असताना, दिसत नसताना, ऑल द तर एव्हरी चॅलेंज मेक्स द गेम ॲज अ ड्रायव्हर मोर एक्साइटिंग. इफ यू आर इंटरेस्टेड इन द गेम, देन प्रत्येक चॅलेंजमध्ये तुम्हाला मजा यायला लागेल. अँड दॅट इज ग्रोथ माइंडसेट. Every possibility of growing, every challenge that allows you to go to the next level is the game. वाव. वाव. Very पण हा interesting. नर्चर कसा करायचा, म्हणजे ज्यावेळेस ग्रोथ माइंडसेट म्हणतो, म्हणजे आता आपण जे उदाहरण म्हणत होतो ना, मी एका अर्थाने त्याच्यासोबत रेझोनेट करू शकलो, ती एक आयडेंटिटी स्वतःसाठीची तयार करणं. म्हणजे ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये होतो, मीडिया आणि या सिमिलर गोष्टींमधलं शिक्षण घेत होतो, आय न्यू की मला काही वर्षानंतर मुंबईला जायचं आहे. आय न्यू की कारण अल्टिमेटली काम तिकडे होणार आहे. तर तिथे जाण्याआधीपासून ना, आय डोंट नो कुठून आलं हे, आय स्टार्टेड टेलिंग पीपल की मला मुंबई खूप आवडते. मला माहीतच नाही हे कुठून आलं, मी कधी करायला लागलो, आणि मी जाण्याआधी आय वॉज रेडी फॉर मुंबई. मग त्याच्यामुळे जी पुण्यातनं किंवा कुठल्या गावातनं इतर ठिकाणमधनं येतात मुलं आणि मुंबईत जाऊन ते अरे बापरे आता कसं हे ते, आय वॉज ऑलरेडी प्रिपेअर्ड फॉर इट. आणि ते आत्ता हे ऐकल्यानंतर जाणार की ओ, मी ऑलरेडी समोरच्या सिच्युएशनसाठी मी तयार केलं होतं स्वतःला नकळत. माइंडसेट केलेला असतं, आणि तिकडे तो माइंडसेट रेडी असल्यामुळे स्किल सेट बिल्ड करणं थोडंसं सोपं झालं. वाव. जर माइंडसेट नसेल तर आपण त्या सिच्युएशनला रेजिस्ट करतो. तू म्हणालास ना माझ्यासोबतच का होतंय म्हणजे रेजिस्ट. हे होत आहे, व्हॉट कॅन आय लर्न, व्हॉट कॅन आय चेंज, हाऊ कॅन दॅट्स अ शिफ्ट इन पर्स्पेक्टिव्ह. आणि मग तुम्हाला जेवढं चॅलेंजिंग सिच्युएशन तुमच्या समोर येतील, यू गो लाईक ओके फाईन, आय डोंट नो दिस, लेट मी गो डू होमवर्क अँड कम बॅक अगेन. मी ना 21-22 वर्षाची होते जेव्हा मी लीडर्स किंवा CEOs सोबत काम करायला लागले, कारण ते कुठेतरी असं इन्साईट होतं. आणि असं म्हणतात की जे डिस्लेक्सिक वगैरे न्यूरो डायव्हर्जंट लोकांना कुठल्या तरी एका गोष्टीत वेगळं टॅलेंट असतं. तर मला असं वाटलं की मला अभ्यास लोकांचा करण्यात होतं ते आधीपासून, ते लोकांना पण कळलं म्हणून मला तो चान्स मिळाला. पण त्यांना काय बोलायचं, व्यक्तिमत्व कळत आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा हे कळेच ना. मग बऱ्याच अशा मीटिंग्स फेल झाल्यानंतर मला कळलं अभ्यास करायला पाहिजे. आणि जर तेव्हा ग्रोथ माइंडसेटचं ते पुस्तक मिळालं नसतं किंवा तो कल्टिवेट झाला नसता, तर ग्रोथ तेवढीच झाली असती. अँड देन आय वुड हॅव लुक्ड ॲट एव्हरी कम्फर्टेबल सिच्युएशन ॲज माय गेम, अँड एव्हरी अनकम्फर्टेबल सिच्युएशन की नको ना राहू दे कशाला. दॅट्स व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट. की तो जो शिफ्ट आहे ते नाही का आपल्या पेला अर्धा भरला आहे, पेला अर्धा सरला आहे, तुम्हीच ठरवा. हा पर्स्पेक्टिव्ह शिफ्ट प्रत्येक सिच्युएशनमध्ये करून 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 ड्रॉप बाय ड्रॉप आपण तो माइंडसेट शिफ्ट करतो. सुरुवात करायची असेल तर वेन एव्हर यू रेझिस्ट एनी चेंज, ओके, नॉट इवन ग्रोथ, नथिंग, एनी चेंज, हे का होत आहे, देन आय लाईक ओके आय एम रेझिस्टिंग इट. तेवढा रेझिस्टन्स पण आपण कमी केला ना, तो खूपच शिफ्ट व्हायला सुरुवात होते. किंवा लाईक असं बऱ्याचदा मी असं म्हणते की समबडी नॉक्स ॲट युअर डोअर ॲज अ प्रोफेशनल, इट्स युअर जॉब टू फिगर दिस आउट. ॲज ऑन्ट्रप्रिनर्स तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला नाही कळत आहे फायनान्स, नाही कळत आहे.
यू हॅव टू फिगर इट आउट. हो. आपल्याकडे ऑप्शनच नाही आहे. हो. मग बिझनेस रन करताना आपण काही लोक आहेत नको बाई असं केलं तर तो पोर्शन अवॉइड करायचा ऑप्शन नसल्यामुळे यू विल रिड्यूस युअर ग्रोथ. सो एव्हरी एरिया जे आपल्याला वाटतं की हे नकोय मला, यू आस्क युअर सेल्फ, डू आय हॅव द स्किल सेट और डू आय हॅव द माइंड सेट और बोथ. कारण दोन्ही हवे आहेत, पण कधी कधी दोन्ही मिसिंग असतात आणि म्हणून आपल्याला असं वाटतं. सो इन्स्टेड ऑफ लुकिंग ॲट रेझिस्टन्स की मला कंटाळा आलाय, यू से वेट, प्रॉबेबली देर इज समथिंग. प्रॉबेबली आय एम अवॉइडिंग इट बिकॉज आय डोंट हॅव द स्किल सेट और माइंड सेट. आणि मग स्किल सेट बिल्ड करायला ॲक्शन त्याच्या प्रमाणे सुरू करायच्या. आणि जर माइंडसेट मिसिंग असेल तर देन वी हॅव टू अंडरस्टँड की रेझिस्टन्स पॉईंट कुठे. यू सेड रेझिस्टन्स ना, सो कधी कधी तो हिडन असू शकतो का? म्हणजे मोस्टली म्हणजे आपण म्हणतोय माइंडसेट किंवा स्किल सेट, कधी कधी हे दोन्ही दिसत नाही. अरे हे दोन्ही आहे माझ्याकडं, पण तरी काहीतरी घडतंय. कारण तू मगाशी जर्नलिंग म्हणाल, मी आता आपण जे बोलतोय त्या गोष्टीवरती मी गेले आठवडा झालं थोडंसं मी पण विचार करतो की मला का नम वाटतंय, मला कॉन्स्टंटली का असं वाटायला लागलंय. आणि मी ओंकारने एक सांगितला पॉडकास्ट, तो ऐकता हबरमनचा पॉडकास्ट ऐकत होतो मी परवा, आणि त्याच्यात मला खूप इंटरेस्टिंग जर्नलिंगचाच एक एक्सरसाइज सापडला. तो मला असं वाटतं की आत्ता इथे खूप त्या कॉन्व्हर्सेशनला जेम्स पेनेव्ह्यूचा एक एक्सरसाइज आहे 1986चा रायटिंग प्रोटोकॉल हे म्हणून, ज्याच्यात तू जे म्हणालीस त्या पद्धतीचंच की लोकांनी 4 दिवस त्यांच्या आयुष्यातले मोस्ट स्ट्रेसफुल, मोस्ट ट्रॉमाटायझिंग एक्सपिरियन्सेस 15-15 मिनटं लिहिले. आणि त्यांनी लिटरली ते लिहायला लावलेत लोकांना. आणि त्या 4 दिवसांच्या एक्सरसाइज नंतर त्यांनी जे त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात डिस्ट्रेसिंग हे गोष्टी आहेत ते लिहायचा प्रयत्न केला, लिहिलं. आणि त्यांना ऑटोमॅटिक त्या 4 दिवसानंतर गोष्टी त्यांच्या सॉर्ट आऊट झाल्या, गोष्टी त्यांना फिगर आऊट झाल्या. आणि शॉर्ट टर्ममध्ये त्यांना खूप अँझायटी आली. तो जो आगीचे चटके बसणं आहे, निगेटिव्ह टर्मॉईल आहे, ते सगळं झालं. आणि लाँग टर्ममध्ये त्यांचे हेल्थ प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्यांचे मेंटल हेल्थ प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्यांचं स्पीड वाढलं. आणि मला आत्ता तू म्हणल्यानंतर ते परत माझ्यासाठी असं की हा जर्नलिंग एक्सरसाइज असेल किंवा तो हिडन जो धोंडा आहे कुठेतरी मागे अडकून ठेवला आपल्याला, तो ओढतोय मागे, तो बघितलाच नाही, तो फक्त एकदा बघितला, अरे आहे का, काढून टाकला, असं कुठंतरी ते सुंदर आहे ना. म्हणजे मी जेव्हा पण बघते लोकांना हे फक्त लिहून चेंज होताना, किती सोपी गोष्ट आहे. थोडासा प्रॉब्लेम एवढाच होतो की लोक 30 गोष्ट रिपीट करत राहिली जर्नलमध्ये, मग ते विक्टिम स्टोरी रिपीट होते. तर तुझे म्हणाला 15 मिनटं खूप क्रुशियल आहे. 15 मिनटंच द्यायची मनाला. मी एक एक्सरसाइज सांगते, डम्प जर्नलिंग. त्यात आपल्याला असं खूपच फेल्ड वाटत असं, खूपच हॉरेबल की आता काहीच कळत नाही आहे. रोज नाही करू शकत, 7 दिवस वगैरे करू शकतो इफ यू आर रिअली अपसेट, की सर वाटलं 1 दिवसाने काम झालं तरी चालेल. सो आपण टायमर लावायचा 3 मिनिटाचा आणि मग 1 मिनिटाचा. ओके इट्स अ 12 मिनिट एक्सरसाइज ओनली. सो यू आस्क युअर सेल्फ, व्हॉट इज ओव्हरवेल्मिंग मी राईट नाव. ओके टायमर 3 मिनिटाचा. आणि व्हॉट एव्हर कम्स टू युअर माइंड, असं तुम्हाला सगळं जे काय शिव्या लिहायच्या, शिव्या लिहा, राग लिहायचा, काही लिहा, सगळं एव्हरीथिंग हॅज टू कम ऑन द पेपर. मग अलार्म वाजला की 1 मिनिटाचा अलार्म लावायचा आणि जस्ट ऑब्झर्व युअर ब्रेथ. बदलू नका, काही करू नका, जस्ट ऑब्झर्व युअर ब्रेथ. ओके पुन्हा 1 मिनिटाचा अलार्म वाजेल, 3 मिनिटाचा अलार्म लावायचा, व्हॉट इज ओव्हरवेल्मिंग मी राईट नाव. एकदा लिहिलं ना, पुन्हा. आणि मग ते 3 मिनटं नॉनस्टॉप. मग काही लिहिता तेव्हा मग लोक म्हणतात की अरे पण झालं ना लिहून, पुन्हा. बिकॉज ते फर्स्ट क्लेन्स झालं, दुसरं क्लेन्स, आणि मग दुसऱ्यांदा लिहायचं. आणि मग एका पॉईंटला काही शब्द येत नाही, मग हे लिहा की शब्द येत नाही आहेत, वाक्य संपली आहेत, बिकॉज मनाला सवय नाही आहे तर धोंडा काढायची. मग 1 मिनिटाचा अलार्म, त्याच्यानंतर ऑब्झर्व युअर ब्रेथ, पुन्हा 3 मिनटं. आणि आता लोक म्हणतात अरे आता काय लिहायचं, 2दा लिहिलं, आता पुढे काही सुचत नाही आहे. लिहित राहा, बिकॉज देन द 1 मोर क्लेन्स इज हॅपनिंग. आणि जेव्हा हे 3 मिनटं झाल्यावर मग 1 मिनटं ऑब्झर्व करा. मोस्टली जेव्हा 12 मिनटं पूर्ण होतील तुम्ही हसाल, हे होतं, अरे हे काय, ह्याच्यावर मी एवढा विचार केला गेली 3 वर्ष, 3 वेळा. वेन यू जस्ट डू द सेम आणि 12 मिनिटात नॉनस्टॉप व्हायला पाहिजे. 3-1 3-1 3-1. ओके हे झाल्यानंतर इट बिकम्स. सो तू म्हणाल तर ऑब्जेक्टिव्हिटी कशी बिल्ड करायची. वेन यू राईट समथिंग लाईक दिस 3 times, automatically by the 3rd time there is a distance between your trigger and your response. खूप मस्त आहे. And the space is already built.
पण आपण आपल्या इमोशन्सना दाबून ठेवतो. अनदर एक्सरसाइज आय आस्क पीपल, मी त्यांना नावच एक्सरसाइज आहे सल्क पॅलेस. सेल्फ पॅलेस मला आवडलं. आपण सगळेजण सल्क करतो. हो. तो रेझिस्टन्सचा मुद्दा All the तुम्ही time. म्हणाले की रेझिस्टन्स आला की अरे ऑल ऑफ दॅट स्टार्ट्स हॅपनिंग. तर असं सातत्याने जर इफ यू कॅच युअर सेल्फ सारखं सल्क करतोय आपण एखाद्या गोष्टीवर, देन यू विल गो इन व्हॉट आय कॉल द सल्क पॅलेस. मी लोकांना पेपर्स दिले, कलर्स दिले आणि लेट्स ड्रॉ युअर सल्क पॅलेस. जर तुम्हाला सल्क करायचंच असेल तर एकदम मस्त पॅलेसमध्ये करा ना, ॲक्सेप्ट करा की आय एम सल्किंग अँड गिव्ह युअर सेल्फ द परमिशन की नेक्स्ट 1 hour आय एम गोना सल्क. अँड इट्स व्हेरी फनी इफ यू थिंक अबाउट इट. लोकांनी म्हटलं काय घेऊन जाणार त्या सल्क पॅलेसमध्ये. लोक म्हणाले बॉटल ऑफ वाईन, डार्क चॉकलेट, माय फेवरेट नेटफ्लिक्स थिंग. मग त्यांनी विचार करायला लागला की जेव्हा मी सल्क करतो किंवा करते तेव्हा मी काय काय करते या ॲक्टिव्हिटीमध्ये पॅटर्न दिसायला लागले रे. तुम्ही काय करता? मी फ्रँकली एकटा बसतो, हां. मी TV लावतो आणि माइंडलेस काहीतरी बघतो, हा राईट? मिनिंगफुल नाही बघत आपण नाही, सल्क अजिबातच करतो की ते चालू असताना आय वॉन्ट टू बाय टाइम टू थिंक पण आय नीड सम डिस्ट्रॅक्शन टू बी एबल टू डू इट. तू नाही आठवत आहे खरं तर. विचार कर, कारण आपण सगळेजण काही टिपिकल ॲक्टिव्हिटीज करतो. मी तर हिंसक डिस्टोपियन काहीतरी बघतो, जगाचा सर्वनाश होणार आहे या गोष्टी बघतो की बिकॉज इट मॅचेस युअर आयडेंटिटी. वॉकला जातो. वॉकला जातो. मग सी तू वॉकला जातोस पण त्याच्यामुळे बाकीची लोक तुझ्यात आउट ऑफ फोकस होतात आणि तू स्वतःच्या विचारांसोबत राहू शकतो. हिज मेथड इज डिफरंट, युअर मेथड इज डिफरंट, बट बोथ ऑफ यू डुईंग द सेम थिंग इन युअर सेल्फ पॅलेस. सो द व्हेरी मोमेंट यू नो की माझा सेल्फ पॅलेस असा दिसतो, कधी कधी आपल्याला कळत नाही तो जो धोंडा आहे ना जो अडकलाय तो आयडेंटिफाय करणंच सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आपलं. ते जर नाही झालं तर गेमच सगळा संपला. पण ते करण्यासाठी वी हॅव टू क्रिएट टूल बॉक्स किंवा मल्टिपल टूल्स इन युअर बॉक्स विच अलाव यू टू डू दिस रेग्युलरली. मग माझं असं आहे की जर अडकणार ना आपण, कारण आपण समजा ग्रोथ माइंडसेट पाहिजे, मग आपण नवीन गोष्टी करणार, चॅलेंज पाहिजे, मग आपण पडणार, मग सायकलवरनं पडल्यावर उठण्याआधी मनाचं काहीतरी होणार ना, इमोशनचं काहीतरी होणार. मग ते इमोशन्स दाबू नाही शकत आपण आणि दाबायला नाही पाहिजे. मी असं खूप मोठा ट्रेंड बघितला की लोकांना जेव्हा निगेटिव्ह वाटतं तेव्हा त्याला ते प्लॅस्टिकचं हॅपी कोटिंग करतात. डेंजरस, बिकॉज त्याने मनातलं, आणि म्हणून लोक बोलताना आपल्याला स्माईल करतोय माणूस पण कळत नाहीये, फील होत नाहीये त्याच्या स्माईलमध्ये, बिकॉज नाही आहे स्माईल, राईट? म्हणजे दिसतंय पण भावत नाही, आणि भावत नाही कारण भाव नाहीये, राईट? तो भाव मिसिंग असण्याचं कारण हे आहे की ती इमोशन जो हॅपीनेस आहे तो प्रोसेस नाही आहे ना, आणि म्हणजे आपल्याला ते प्युअर नाही आहे. पण हे खरं आहे ना, आणि आपण ते करतच नाही, आणि आपण हे प्रश्न स्वतःला विचारत नाही, कारण हे धोंडे कसे शोधायचे ह्याची टूल्स ना शाळा देत, ना सोसायटी देत, ना थेरपिस्ट शिवाय किंवा असं काही कोचिंग केल्याशिवाय आपल्याला कोणी देत. हे नॉर्मलाइज नाही आहे ना, हा आपला प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा, की या गोष्टी आपण नॉर्मलाइज नाही करत. आणि ह्याच इमोशनसोबत मग एखादा मूवी दिसला की वाय आर द स्टोरी ऑफ द कॅरेक्टर, त्यांचं जेव्हा कथार्सिस होतं तेव्हा आपला कुठेतरी इनडायरेक्टली होतो. पुस्तक वाचताना त्या कॅरेक्टरच्या माध्यमातून तो इनडायरेक्टली होतो. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं ॲडिक्शन आहे, कारण आपण एक तर स्वतःला डिस्ट्रॅक्ट करतो या फिलिंग्सपासून, कारण फिलिंग्स रिअल आहेत, पण आपण वी जस्ट स्पेंड ऑल द टाइम डिस्ट्रॅक्टिंग ऑर अवॉइडिंग. कनेक्ट, सॉरी एकच गोष्टमध्ये करेक्ट. सो तू म्हणालीस मला लक्षात आहे, सेल्फ पॅलेसमध्ये मी माझ्या डिस्टोपियन बघतो, कारण मला माहिती आहे की कुठलाही डे आफ्टर टुमोरो असेल किंवा या टाईपच्या सगळ्या मूवीज असतील, ह्याच्यात जग नाश होणार आहे आणि शेवटी नाही अजून ह्युमॅनिटी शिल्लक आहे. सो मी त्या ह्याच्यावरती सर्वाईव्ह होतोय. नो बट दॅट्स सो ब्युटिफुल. तर ना ह्या दोन गोष्टी किती कनेक्टेड आहेत. मग ह्याच्या पण तू म्हणालास ती आयडेंटिटी, आणि ती आयडेंटिटी सेल्फ पॅलेसमध्ये पूर्ण केली त्याने. इट इज रिइन्फोर्सिंग द आयडेंटिटी. अरे काय एपिसोड झाला आता मजा माहितीये का, हा पुन्हा कधी सेल्फ पॅलेसमध्ये सेम नाही जाऊ शकत. अँड दॅट इज ट्रान्सफॉर्मेशन ओनली बाय शोईंग. लाईक एक उदाहरण मी देते नेहमी की इमॅजिन तू एका खूप डार्क रूममध्ये आहेस,
ओके, खूप काहीच दिसत नाही आहे आणि तसं चाचपडतं आणि तुला माहीत नाही, डोळे ओपन आहेत पण एव्हरीथिंग इज लाईक सो डार्क दॅट फॉर यू इट्स ॲज गुड ॲज यू कॅन सी इट. एका क्षणासाठी, फक्त एका क्षणासाठी लाईट येतो आणि जातो. पण नाव इन दॅट 1 सेकंड यू हॅव सीन की कुठे काय काय आहे, किती डिस्टन्सवर काय ऑब्जेक्ट आहे, तेवढीच ब्रेनला इन्फॉर्मेशन आहे. पण आफ्टर दॅट 1 सेकंड तुझा पूर्ण अप्रोच बदलला. So what just happened right now is just throwing the light for a moment. Wow. But now every Sulk Palace, every breath of survival won't be the same. Yeah, you know where are you. Where are you? आणि you know. हे खूप भारी आहे, हे खूप भारी आहे. मग आता आपण फेलियर बद्दलच बोलतो ना, तर म्हणजे ज्यावेळेस फेलियर पण म्हणतो ना, एक खूप वेळा नवीन म्हणजे ग्रोथ माइंडसेट पण तयार करताना किंवा कुठली गोष्ट नवीन ट्राय आउट करताना भीती वाटते फेलियर्सची. म्हणजे भीतीच वाटते. म्हणजे यू फ्रीज की हे होणार आहे माझ्यासोबत आणि हे असं असं होणार आहे, म्हणून आय जस्ट फ्रीज. आय डू नॉट वॉन्ट टू वर्क ऑन माय सेल्फ ऑल्सो. मला 100% त्या सिच्युएशनमध्ये पण नाही जायचं आहे आणि इवन बिफोर ट्राईंग आय गिव्ह अप. मग त्या भीतीतनं आय जस्ट गिव्ह अप. म्हणजे मी बांधून घेतो स्वतःभोवती तो रोप आणि आय फील लाईक की नाही चलो, ते अनारकलीसारखं एक एक विटा स्वतःभोवती बांधून घेतल्या, त्या झालं, मीच ठेवलं. मीच ठेवतो. हां, झालं, ते स्वतः कोशात बंद करून घ्यायचं. ओके बाय, अच्छा चलतं. तर तो ज्यावेळेस तुम्ही असे त्या अशा लूपमध्ये अडकलेला असता आणि तुम्हाला असं आता ऑब्झर्व होते की अच्छा हे असं होतंय कदाचित, म्हणजे कदाचित गिव्हअप करणार आहे किंवा कदाचित मी त्या सल्क पॅलेसच्या इथे गेलोय आणि आय एम अबाउट टू जम्प. आय एम एन्जॉईंग माय सल्क पॅलेस. एन्जॉईंग दॅट सल्क पॅलेस. व्हॉट डू यू डू ड्युरिंग दॅट टाइम? कारण भीतीच वाटते ना इतकी. पहिली गोष्ट, सगळ्या घेतलेल्या गोष्टी, सगळी विकत घेतलेली पुस्तकं पूर्ण करायलाच पाहिजे असं काहीच नाही. हे कोणी सांगितलंय? हे जे आपल्या डोक्यावर एवढं प्रेशर आहे की आपण आता पुस्तक विकत घेतलं म्हणजे पूर्ण केलंच पाहिजे, मी आता हे सांगितलं, आय हॅव गिवन टोल्ड द वर्ल्ड, असं काहीच नाही आहे. इट्स ओके. तर तू काही सुरू केलंस आणि तू स्वतःलाही परमिशन दिली, आणि दिस इज अगेन अ टूल दॅट आय ऑलवेज यूज. लाईक आय गिव्ह माय सेल्फ परमिशन टू फेल इन दिस. ओ आहा, हेच बदललं. आपण मालकी हक्कच बदलला त्याचा. हो, मी परमिशन देते. मी चुकले ना, आय गिव्ह माय सेल्फ द परमिशन टू फेल इन दिस. मग काय होईल? वाव. या, मी प्रयत्न केला, वरीड अबाउट फेलियर. बिकॉज मी प्रयत्न केला, मी पूर्ण प्रयत्न केला, पण आता नाही जमत आहे. तर मी जिंकलंच पाहिजे ही जी काही अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन आहे, त्याने बऱ्याचशा लोकांनी स्वतःचं खूप नुकसान करून घेतलं. कारण ते डिलुलूमध्ये जातात आणि मग त्याने आय विल डू इट करून ते स्किलसेट बिल्ड करत नाही, माइंडसेट बिल्ड करत नाही, आणि ते त्या डिलुलूमध्येच राहतात. ॲट सम पॉईंट वेन यू रिअलाइज की नाहीच काम करत आहे, इट्स ओके टू स्टॉप. व्हॉट इज अ प्रॉब्लेम? तू स्वतःला एवढंच ॲक्सेप्टन्स द्यायला पाहिजे की आय ट्राईड, डिड आय गिव्ह माय बेस्ट इन दॅट सिच्युएशन, किंवा आय वुड से समथिंग एल्स, डिड आय गिव्ह माय बेस्ट पॉसिबल. कारण आज मी जेव्हा 20 वर्षांनी माझ्या त्या डिसिजनचा विचार करते की बाबांनी सांगितलं हे नाही करायचं तर मी घर सोडलं, दॅट वॉज माय बेस्ट पॉसिबल. आज माझ्याकडे अशा खूप टूल्स आहेत, मी रिफ्रेज करेन आणि बाबांशी बोलेन, बट दॅट टाईम आय डिडंट हॅव दोज टूल्स. तर ते आत्ताच्या पॉईंटनं जज करून काही उपयोग नाही. मी म्हणेन की तेव्हा डिड आय गिव्ह माय बेस्ट पॉसिबल? द आन्सर इज येस. देन ओके, दिस इज माय बेस्ट पॉसिबल. थोडक्यात मराठीत, तेव्हाची माझी तेवढी लायकी होती, त्या लायकीप्रमाणे मी केलं. हे आपल्याला ॲक्सेप्ट करायचं नव्हतं की माझी लायकी कमी होती. का? कोण आहोत आपण? आपण काय ॲक्च्युली आपल्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाहीच आहेत. मग हे जर मी ॲक्सेप्ट केलं की मी पूर्ण ट्राय केलं, जर मी हे नाही केलं ना की मी पूर्ण ट्राय केलं का किंवा मी बेस्ट पॉसिबल शॉट दिला का, देन यू विल बिकम व्हेरी लिनियंट की हां ठीक आहे ना, हां ठीक आहे ना. हां ठीक आहे ना मध्ये कोणीच यशस्वी नाही होत ना हॅपी होत. ओके, पळणं या तीनही एक्झाम्पलमध्ये जर पळणंच इम्पॉर्टंट नसेल ना, तर देर इज नो कॉन्व्हर्सेशन. ओके, इफ यू वॉन्ट टू रन देन आय कॅन हेल्प यू, दीज टूल्स विल हेल्प यू. पण जर पळायचंच नसेल देन प्रॉब्ली यू नीड थेरपी. त्याच्यातूनच इंटरेस्ट गेला असेल काही करण्यात, देन दीज टूल्स आर लाईक थ्रायव्हिंग टूल्स. सर्वायवलमध्येच खूप चॅलेंज असेल तर थेरपी वेअर समबडी मेडिकली हॅज टू सिट विथ यू अँड अंडरस्टँड कुठे काय होतं. त्यामुळे ते लाईटली नाही घेऊ शकत.
पण तुम्हाला कळतंय की तो माझा प्रॉब्लेम नाही आहे, मला थ्राईव्ह करायचं आहे. आणि मग काय, कीपिंग दॅट कॉन्टेक्स्ट इन माइंड. तर पहिली गोष्ट, आपण खूप महत्त्वाचे नाही होत आयुष्यात. ओके. खरं बघायला गेलं तर आपण एक असे चिट्टू पिट्टू, किती आपले फॉलोअर असले तरी आपण चिट्टू पिट्टू. आणि हे जेव्हा ॲक्सेप्ट करायला आपण सुरुवात करू तेव्हा दोन गोष्टी होते. संस्कृतमध्ये आपण एक खूप सुंदर वाक्य आहे, इदम न मम. म्हणजे हे माझं नाही, मग यशही माझं नाही आणि अपयशही माझं नाही. ओके, इन दॅट बेस्ट पॉसिबल कपॅसिटी, इन दॅट मोमेंट मी ठरवलं की मला हे ट्राय करायचं आहे, एखादी स्क्रिप्ट लिहायला ट्राय करायची आहे, पण ते नाही जमलं. मग हे जे निर्माण झालं आहे ते, दिस इज नॉट मी. उद्या ते खूप व्हायरल गेलं, नॉट मी. जर अगदीच नाही चाललं, नॉट मी. सो आय ऑलवेज नो इदम न मम. त्यामुळे त्या पूर्ण प्रोसेसकडे मी एका काम करतानाच आय एम डिसाइडिंग की मी जेवण बनवणार आहे. फॉर एक्झाम्पल, तू जर खूप सुंदर चहा बनवलास, डू यू बिकम अ बेटर पर्सन? अरे, युअर वर्क शुड बी यू ना. आणि जर चहा खराब बनवला तर यू बिकम अ बॅड पर्सन. मग कामात का असं? सो हे जे आहे ना आपल्याला, आणि हे शिकवलं जातं, इफ यू डू गुड बॉय, गुड गर्ल, असं करतात ना आपल्याला. त्याच्यातून म्हणजे वेन यू फॉलो वॉट पीपल आर सेइंग, गुड बॉय, म्हणजे तू नाही केलं बॅड बॉय, बॅड. आणि हे डोक्यात बसतं ना, सबकॉन्शियस प्रोग्रॅमिंग आहे. त्यामुळे मी मगाशी म्हणाले ना, इन ऑल ऑफ दिस सोसायटल प्रोग्रॅमिंग, हा विचार करणं की मला ग्रोथ माइंडेड बनायचं आहे, दॅट इज अन ॲक्ट ऑफ करेज. वाव. मुझे बढ़ना है, इसी से लोगों को प्रॉब्लम है. हो, बरोबर आहे ना. कसं करणार? कारण जर सगळेच एका बाजूला चालले आहेत आणि तुला दुसरीकडे जायचं आहे, तर हू आर यू? क्रिटिसाइज होणार, मग सगळे पाय खेचणार. मग मोस्टली लोकांना सर्वायवल करायची करेजच नाही आहे ना या ऑपोजिट डिरेक्शनमध्ये. आणि ती जर असेल तर आपण हे स्वतःला सांगितलं पाहिजे, इदम न मम, दिस इज नॉट मी. फंडामेंटली, इफ आय डू ग्रेट, स्टील नॉट मी. इफ आय डू हॉरिबली, स्टील नॉट मी. पण आपला प्रॉब्लेम आहे, आपल्याला क्रेडिट पाहिजे जेव्हा गोष्टी चांगल्या होतात, आणि क्रिटिसिझम नको जेव्हा गोष्टी वाईट होतात. वन वे नाही चलेगा बॉस. चलेगा तर दोनों चलेगा, नाही तर नाही चलेगा. आता ओंकार जे म्हणाला, आणि आपण ज्या ह्याच्या कुठे तर ना, फिअर ऑफ फेल्युअर, जे फेल्युअरची भीती जी आहे ना, ती याच्यात नव्हतं की माझं आत्ता चाललं आहे ना, म्हणजे मी सर्वायवलमध्ये कम्फर्टेबल आहे ना, मी छान चाललं आहे ना, जगता येत आहे ना, तर मी बाहेर पडून जर काहीतरी चांगलं करायला गेलो आणि जर मी त्याच्यात फेल झालं तर आहे ते पण जाईल, त्याची मला सतत भीती असते. म्हणजे बऱ्याचदा असं लाईफमध्ये, करिअरच्या स्टेजमध्ये असं होतं की आत्ता चाललंय ते छान आहे ना, मी दुसरीकडे कशाला उडी घेऊ, उडी घेताना दरीत पडलो तर. सो ते पुन्हा गोईंग बॅक टू, जर दरीत पडलो तर इज वन कॉन्सिक्वन्स वेड अगेन्स्ट वॉट. जर मी ती उडी घेतली आणि जर माझा इम्पॅक्ट माझ्या कामाचा किंवा माझ्या क्युरिओसिटीचा खूप वाढला, आणि इफ आय एम रिअली कमिटेड टू दॅट, तर देन इट इज वर्थ लुझिंग एव्हरीथिंग अवर इट ऑल. वाव. मला या पॉडकास्टमध्ये लक्षात आलं की शार्दूल आणि मी केवढे वेगळे होतो. आणि ती ब्युटी पण आहे. हो, म्हणजे मला असं, म्हणजे ऑफकोर्स बाकी कॉन्व्हर्सेशन मधनं जाणवतं, पण आज मला एकदम आता असं खूप स्ट्रायकिंगली, अरे बापरे, म्हणजे ही इंडल्जेस इन कम्फर्ट आणि आय हेट कम्फर्ट. म्हणजे आय एम लाईक ऑलवेज लाईक की मला नाहीच थांबायचं एका ठिकाणी, चला पळा उठा. म्हणजे आय एम दॅट पर्सन की मी खूप वेळ एक गेम खेळलो आणि मला असं वाटतं की मी खूप वेळ खेळलो, मी पुढच्या सेकंदाला डिलीट करून टाकतो. मी किती हाय लेवल असेल, मला नको, मी अडकतो. हे होतं माझं. पर्सनॅलिटी केवढ्या वेगळ्या. आणि अडकणं, अँड दॅट बिकम्स लाईक, ह्याचं अडकणं आहे की कदाचित मी जम्प केलं आणि त्या ट्रॅपमध्ये अडकलो तर, आणि ह्याचं अडकणं आहे की जिथे मी आता कम्फर्टेबल आहे त्या कम्फर्टमध्ये अडकलो तर. अँड दॅट इज द आयडेंटिटी पार्ट. ही आयडेंटिटी तुझ्या डोक्यात लहानपणापासून आहे की तू नवीन नाही बनवली आहे, लहानपणापासून यू हॅव बीन दॅट पर्सन. आता ह्याचं एक्सप्रेशन असं झालंय. सो इफ यू वॉन्ट टू चेंज समथिंग, इन्स्टेड ऑफ चेंजिंग, लोक म्हणतात मी आता ना रुटीन फॉलो करणार, आता मी लवकर उठणार, हे करणार, बट हू वुड यू बिकम इफ यू डू दॅट? when you understand की I will become this person and I'm excited about becoming that person, then तुम्ही तर म्हणजे रोज ते काम करणार, तुम्ही सोडूच नाही शकत ते.
अँड दॅट इज द आय कॉल इट लव्ह अफेअर विथ कन्सिस्टन्सी. वाव. का ना आपल्याला असं का कन्सिस्टंटली उठा आणि तर करावंच आणि ते मग डॉग झाले पाठीमागे. ते मला आवडत नाही. मग म्हटलं मग व्हॉट डू आय वॉन्ट. आय लाईक आय वॉन्ट हॅव लव्ह अफेअर विथ दिस आयडिया. मग ते योगा क्लासमध्ये माझ्या मनात एखादा गेम बनला. जो प्रश्न विचारला कसं करायचं शिव. एक मनात गेम बनला आणि इफ आय एम प्लेइंग द गेम फॉर एक्झाम्पल मला हेडस्टँड हवे असं म्हणजे हवेत म्हणजे भिंतीशिवाय 5 मिनिटं करायचं असं कुठेतरी डोक्यात आलं. कुठली रील वगैरे बघितली असं. ते करायला बिकॉज आय हॅड सम शोल्डर इंजुरी दॅट टाईम 3 वर्ष लागली. 3 वर्ष एव्हरी योगा क्लास ऑल एव्हरीथिंग वॉज फोकस्ड 5 मिनिटं. बिकॉज इफ आय डू दॅट आय बिकम मेंटली मोर बॅलन्स्ड पर्सन. आयडेंटिटी. सो फ्रॉम दॅट आयडेंटिटी मग ते कोर स्ट्रेंथ ट्रेनिंग सगळं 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 करून जोपर्यंत ते 5 मिनिटं झालं नाही 3 वर्ष गेली. अँड एव्हरी क्लास वॉज अन इम्प्रूव्हमेंट एक्सपेरिमेंट इन रिचिंग देअर. मग कधी 30 सेकंड मग 40 सेकंड एव्हरी आणि कधी कधी अगदीच कोलमडायचं. ऑल ऑफ दिस बिकेम लाईक अ पार्ट ऑफ द एक्सपेरिमेंट ऑफ गेटिंग देअर. आणि मग ते एन्जॉयबल आहे कारण क्युरिओसिटी आहे. सो क्युरिओसिटी टेक्स ओव्हर. मग ते त्याचं पूर्ण वजन शिफ्ट झालं. आणि जेव्हा वजन शिफ्ट होतं तेव्हा इट डझंट बिकम कॉम्प्लिकेटेड. जेव्हा वजन शिफ्ट न होण्याआधी आपण जर ॲक्शन घेतल्या तर मग त्या डोक्यावर येतात. म्हणून लोक सुरू करून सोडून देतात बिकॉज त्यांना एक तर कारण वाय माहीत नसतं. दुसरं क्लॅरिटी नसते. व्हॉट डू आय डू. तर व्हॉट आणि वाय या 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. झाल्यानंतर हेडस्टँड केल्यानंतर मला त्यातनं काय होणार आहे हे नाही कळलं तर नुसत्या त्या प्रोसेसमध्ये काहीच मजा नाही आहे. किंवा त्या प्रोसेसमध्ये ना मायक्रो इम्प्रूव्हमेंट होतात ना. कुठलीही गोष्ट त्याचं तुम्ही आता पॉडकास्ट रेग्युलरली केल्यावर मायक्रो इम्प्रूव्हमेंट होतात. त्यालाच दिसतात ज्याला इम्प्रूव्हमेंटमध्ये इंटरेस्ट आहे. सगळ्यांना नाही दिसत ना. सगळ्यांना आम्ही कर रहा हूं मैं चल नहीं रहा है किती पॉडकास्ट सुरू होऊन बंद होतात कारण त्यांना ते क्युरिओसिटीच नाही आहे. आणि क्युरिओसिटी कधी असते जेव्हा आपल्याला वेन यू बिकम समबडी, वेन यू हॅव व्हॉट अँड वाय क्लिअर. So I'm just layering it up. First was identity. Now that identity must have what as काय त्याच्या आयडेंटिटीमध्ये काय असणार आणि का असणार. कारण इमोशन्स पाहिजेत ना. इमोशन्सशिवाय आपण काहीच नाही करू शकत. वाय गिव्स यू इमोशन्स. जसं फेलियर इज अन इमोशन म्हणून आपण त्याच्यापासून एवढं पळतो. मग त्याच्या काउंटरला जॉय मस्ट बी अनदर इमोशन दॅट विल कीप यू शोईंग अप. ते नाही असेल, ते जर नसेल त्या तुझ्या इमेजमध्ये तर मग ते करायला पाहिजे. आय हॅव टू बी सक्सेसफुल, देन आय हॅव टू गेट द प्रमोशन, आय हॅव टू. मग ते हॅव टू मध्ये आपण अडकलो की मग आपण सॅटर्डेची वाट बघतो. वाव. म्हणजे कारण इट इज दॅट टाइम ना की आपण आता सगळेजण रिफ्लेक्ट करतोय आणि नवीन वर्षांसाठी काहीतरी एक तयारी करायची आहे, काहीतरी एक अप्रोच घेऊन जायचं आहे. किंवा मला असंही वाटतं की रेझोल्युशन असं एक आपलं फॉल्स होप आहे. डिलुलू एवढ्या वर्षापासून चाललेलं की मी 1 जॅनपासून सुरू केलं ना की जॅनमध्ये सुरू केलं ना की 1 हे काय आहे. म्हणजे रेझोल्युशन्स डोंट वर्क. ओनली ॲक्शन विदाउट आयडेंटिटी कॅनॉट वर्क. इतना सच नाही बोलला. त्यामुळे सगळे रेझोल्युशन करण्याआधी असं नाही की नाही करू शकत, त्या करण्याआधी स्वतःला विचारूया आपण की 2025 मध्ये हू विल आय बिकम. आणि ती जी व्यक्ती तुम्ही बनाल जे त्याच्यामध्ये काय हवंय, मला का बनायचंय, असं स्पीकरच का बनायचंय किंवा काही आपण ठरवू का बनायचंय, त्याचं कारण असायला पाहिजे. दॅट कारण हॅज टू बी समथिंग दॅट मॅटर्स टू यू. आणि तोपर्यंत जे मिळत नाही ना तोपर्यंत इज अन एक्सरसाइज कॉल्ड 5 Why. I learned it from, I read it in Simon Sinek's book, Start with Why. तर तो म्हणाला की 5 वाय लेवल असायला पाहिजे. कुठलीही गोष्ट असेल, पहिल्या वायला तुम्हाला सुपरफिशियल कारण मिळतं. तुम्हाला का करायचंय, काहीतरी सांगा ना मला आयडेंटिटीमध्ये काय करायचं. मला आय वॉन्ट टू बी फिट. ओके, का करायचंय, व्हॉट, वाय डू यू वॉन्ट टू बी फिट. कारण मला कॅमेरावर छान दिसायचं. ओके, कॅमेरावर छान का दिसायचंय. कारण ते माझ्या करिअरचा पार्ट आहे, ते माझ्या प्रोफेशनसाठी महत्त्वाचं आहे. हो, पण म्हणजे का.
तोच माझा प्रश्न आहे की कॅमेरावर छान ओके It will करिअरसाठी make me more महत्वाचं आहे. successful. इट विल मेक मी मोर सक्सेसफुल. ओके, मग तुला यशस्वी का व्हायचंय? मला माझं लाईफ अजून छान एन्जॉय करायचं आहे. मग तुला असं वाटतं की यशस्वी झाल्यावरच तू एन्जॉय करू शकतो? यशस्वी का व्हायचं? हां, हे माहिती आहे. म्हणजे मी हे आय स्पीक दिस टू मला रोज उठताना मला उद्याचा दिवस हे वाटलं पाहिजे. म्हणजे आय वॉन्ट टू लुक फॉरवर्ड टू एव्हरी डे वेन आय वेकअप. मला रोज उठल्यावरती ते मला त्या दिवसाकडे छान नजरेने बघायचं. ओके, वाय डज इट मॅटर टू यू दॅट यू लुक ॲट युअर नेक्स्ट डे विथ लॉट ऑफ जॉय अँड एक्साइटमेंट? हे का मॅटर करतं तुझ्यासाठी? जर ते नाही झालं तर मला मग का जगतोय मी असा प्रश्न पडेल. सो आय यू सेइंग की जर तू फिट झालास तर तुझ्या जगण्याचं जे कारण आहे, ते जे रिझन तुला मिळालं आहे की मी रोज त्या दिवसाकडे बघेन किंवा मी ती एक्साइटमेंट करेन, त्याच्या तू एक स्टेप जवळ जाशील जस्ट बाय बिंग फिट? येस. आता प्रत्येक वेळी जेव्हा फिटनेस करेल, दॅट इज हिज ऑपॉर्च्युनिटी टू कनेक्ट टू गोईंग क्लोजर टू हिज लाईफ्स पर्पज. मग तो वर्कआउट नाही आहे. वर्कआउट इज लाईक एक आपण वोट दिलं तुझ्या लाईफ पर्पजमध्ये बाय डुईंग वन वर्कआउट. किती वोट देशील तू? इट्स लाईक अ SIP माझ्या हॅपीनेसची. आणि किती वोट देशील एका वर्षात? थँक्यू फॉर जॉईनिंग आवर प्रायव्हेट थेरपी सेशन गाईज. बस इतकीच ही आहे जिंदगी. खूप कॉम्प्लिकेटेड नाही आहे त्या गोष्टी. फक्त आपल्याला, मला नेहमी असं वाटतं की जेव्हा शेफ जेवण बनवतात ना, तेव्हा त्यांच्याकडे अशा रेसिपी आहेत, असं आपल्याला वाटतं अरे क्या वा वा वा, पण त्यांना त्या प्रोसेसमध्ये नक्की काय करायचं, किती वेळ भाजायचं, किती एक्झॅक्ट टेम्परेचरला ते काय रोस्ट करायचं, हे शिकवलं जातं, जे आपल्याला घरात नाही शिकवलं जातं. ही जी रेसिपी आहे किंवा हे जे टूल्स आहेत, हेच आपल्याला मनाच्या माइंडसेटच्या बाबतीत कोणीच शिकवत नाही. आता इफ यू रिअली लाईक एक्सपेरिमेंट, आणि आय वुड लाईक टू नो, आपण पुढच्या वर्षी बोलूया याविषयी, की अख्ख्या वर्षामध्ये इफ यू लुक ॲट एव्हरी वर्कआउट ॲज लाईक मी कनेक्टिंग टू माय पर्पज, ते एक वोट आहे. मग ते तुझा पूर्ण अप्रोच मॅरेथॉनचा झाला या एका प्रोसेसमध्ये, आणि एवढी सिम्पल प्रोसेस आपण सगळे करू शकतो. सुरुवातीला थोडी कठीण होईल कारण 5Y मध्ये आय वॉज फॅसिलिटेटिंग, पण करून करून ते पण येईल. त्यामुळे ते पण काही असं रॉकेट सायन्स नाहीच आहे. पण 5व्या Y पर्यंत प्रत्येक त्याचे आयडेंटिटीमधला वॉट मिळाला आणि 5वा Y मिळाला तर मग काय हलत नाही आपण तिकडून, चान्सच नाही आहे. वाव. सायमन सिनेक लिटरली मी 8 वर्ष झालं वाचतोय, ऐकतोय. मी ॲज अ मार्केट रिसर्चर मी ते करतोय, पण हे आत्ता पहिल्यांदा घडलंय. येस, आय थिंक थँक्यू सो मच. खूपच मजा आली या पॉडकास्टला. आम्ही दोघेही तसे बऱ्याच पॉडकास्टमध्ये असे होल्ड बॅक करतो आणि आम्ही आमचे पर्सनल अनेक्डोट्स एक्सपिरियन्सेस युजली नाही आणत, कारण आम्हाला असं होतं की नाही ठीक आहे, हे वेगळं आहे, वैयक्तिक आयुष्य वेगळं आहे, आपण रिफ्लेक्ट करूयात, एक्सपिरियन्स शेअर करण्याची गरज नाही आहे. पण आज दोघांनाही ते रेसिस्ट फार करता आलं नाही. मला कळलंच नाही ते बॅरियर कधी तुटलं. म्हणजे मी आजच्या ह्याच्यात होतो की हा ठीक आहे, हाऊ टू डील विथ फेल्युअर असं हो, मी पहिलं 10 मिनिटानंतर हेच ठेवून दिलं, मला नकोय. बेस्ट. पण मला नेहमी असं वाटतं की आपण जेव्हा असं खरेपणाने लाईक लाईव्ह वायर हॅपन ना, जेव्हा लोक, इट्स अ व्हेरी ब्युटिफुल लाईन, वेन यू ओपन युअर हार्ट समथिंग पॉवरफुल हॅपन्स, आणि आपल्याला ते करायलाच जमत नाही. व्हॉट वी डिड टुडे ऑल ऑफ अस, लाईक इवन आय स्पोक अबाउट थिंग्स आय हॅड नेव्हर स्पोकन बिफोर, पण हे जे आहे हे खरं आहे ना, आणि मग प्रत्येक बघणाऱ्याला त्याने ट्रान्सफॉर्मेशन होणारच, बिकॉज वी ओपनड आवर हार्ट. सो थँक्यू फॉर ट्रस्टिंग द प्रोसेस. थँक्यू सो मच. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. खूप वेगळा होता अमुक तमुकसाठीचा पण हा एपिसोड, आणि आय होप नवीन वर्षाकडे बघताना एक काहीतरी यातनं सोबत ठेवता येतील, आचरणात अंमलात आणता येतील अशा काही गोष्टी मिळाल्या असतील. आम्हाला पर्सनली खूप सापडल्यात त्यातनं काय. खूप मजा आली आहे. तुमचंही 2025 खूप चांगलं असो हीच इच्छा आहे. आणि प्लीज सबस्क्राईब करा यार, म्हणजे
खूप असे वेगवेगळे एक्सपर्ट्स घेऊन येतो सोबत, वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारण्याचा प्रयत्न करतो. आमच्या प्रायव्हेट पर्सनल थेरपी सेशन्सला तुम्हाला बोलावतो फुकट. तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. लोभसावा.